संपूर्ण सृष्टि को ऊर्जा और प्रकाश प्रदान करते हैं और धरती माता जो है हमें अन्न और जीवन दान देती है। और इन्हीं के प्रति कृतज्ञता व्यक्त करने के लिए हम अपनी परंपरा के अनुसार एक पूजन करते हैं, जिसे कि हम लोग महाराष्ट्र में सुगड्याची पूजन ऐसा कहते हैं। सुगड़ अर्थात मिट्टी का एक छोटा सा पात्र जो कि पृथ्वी तत्व का प्रतीक है, और इसमें हम उस मौसम के सभी जो भी अनाज है, सब्जियां हैं, फल है, भरकर इसकी पूजा करते हैं। ये जो है साक्षात धरती माता के पूजन करने के समान है। और इसके पीछे उद्देश्य यही है कि प्राकृतिक समृद्धि हमारी हमेशा बनी रहे। परम पूज्य श्री माता जी ने ये भी बताया है कि यह केवल एक तिथि नहीं है, बल्कि आध्यात्मिक उन्नति का विशेष समय है। हम लोगों ने अभी श्री माता जी की अमृतवाणी में भी सुना। तो जब सूर्य जो है उत्तरायण गमन करता है, तो उससे हमें आलस्य छोड़कर फिर से सक्रिय बनने की प्रेरणा मिलती है। शीत ऋतु की वजह से जो हमारे अंदर जड़त्व आ जाता है हमारे शरीर और मन में, उसे बाहर निकालकर और अधिक कार्यशील होने का यह समय है। इस दिन हम लोग तिल गुड़ भी बांटते हैं। तिल हमारे शरीर को ऊष्मा देते हैं, और गुड़ जो है हमारे स्वभाव और वाणी में मिठास लाता है। तो इस प्रकार से हमारे शरीर में ऊष्मा व मिठास का संतुलन बनता है। तो चलिए आज हम सभी संकल्प लें कि हम भी सूर्य की तरह ही नियमित, स्थिर और प्रकाशमान बनेंगे, तथा श्री माता जी के इस महान कार्य को पूरी निष्ठा से आगे बढ़ाएंगे, ताकि इस संसार को हम फिर से एक सुंदर स्थान में परिवर्तित कर सकें। अब सेमिनार को आगे बढ़ाते हुए मैं निवेदन करना चाहूंगी। डॉक्टर हेमंत दादा केंजड़े, जो कि ब्रह्मपुरी के एक सम्मानित ट्रस्टी है और बचपन से सहयोग कर रहे हैं और हमारे प्रमुख अतिथियों में से एक है। मैं उनसे निवेदन करती हूँ कि कृपा करके सामने आकर हमारा मार्गदर्शन करें। तालियों के साथ उनका स्वागत कीजिए। जय श्री माताजी. सगळ्यांना मराठी समजतं असं गृहीत धरून आजचा हा जो कार्यक्रम आहे तो मी आणि केंजळे काकू पुढे नेणार आहोत. मी आता फक्त जे काय केंजळे काकू बोलणार आहेत त्याचं फक्त प्रास्ताविक करणार आहे आणि त्यानंतर शेवटी मी ब्रह्मपुरी बद्दल माहिती सांगणार आहे. केंजळे काकू ह्या 1975-76 पासून सहयोग करतायत आणि 1975 सालापासून दरवर्षी त्या परमपूज्य श्रीमातांच्या बरोबर साकार स्वरूपामध्ये त्यांच्याबरोबर राहिलेले आहेत. तसेच बऱ्याचशा पूजेमध्ये परमपूज्य श्रीमातांच्या बरोबर श्रीमाताजींचे पूजन त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं त्याबद्दलची माहिती आपल्याला त्या सांगणार आहेत. केंजळे काकूंनी सहयोग 1975 साली घेतला. त्यावेळेस ते राहुरी कृषी विद्यापीठ, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर म्हणजे आत्ताच अहिल्यानगर इथून त्यांनी सुरुवात केली. त्यानंतर त्या श्रीरामपूर येथे परमपूज्य श्रीमातांच्या बरोबर होत्या. त्यानंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पैठण, पुणे, सातारा, ब्रह्मपुरी, कोल्हापूर, काही वेळेस गणपतीपुळे,
तसेच 2-3 वेळा त्या कबिल्यामध्ये परमपूज्य श्रीमातांच्या बरोबर होत्या. त्यांच्याकडे अनुभवाचा खूप मोठा खजाना आहे. त्या जर बोलायला लागल्या तर 2 दिवस आपल्याला पुरणार नाहीत. इतके त्यांचे परमपूज्य श्रीमातांच्या बरोबरचे अनुभव आहेत. मी आणि काकू आम्ही काही नोट्स न घेता आम्ही बोलतो. त्यामुळं कधी-कधी रेफरन्स लागत नाही. तर ज्यावेळेस काकू बोलतील आणि जर मला असं वाटलं की रेफरन्स लागत नाही, तर मी काकूंना थोडीशी मदत करेन. जय श्री माताजी. मी काकूंना सांगेन की आता तुम्ही पुढचं सुरू करा. जय श्री माता. खूप खूप धन्यवाद दादा. हम लोग ये जो बैनर लगा हुआ है सामने, बहुत दिन से इसको देख रहे हैं और सभी ग्रुप्स पे इसको पोस्ट भी किया हुआ है। तो अब हम लोगों का इंतजार यहाँ पर खत्म होता है। हम सब आज बहुत भाग्यशाली हैं कि हमारे बीच श्रीमती शारदा केंजड़े काकू उपस्थित है, जिन्होंने जो की है श्री माता जी के साथ रहे हैं, यानी कि सालोक्य प्रत्यक्ष रूप में श्री माता जी को इन्होंने देखा है, उनके दिव्य दर्शन प्राप्त किए हैं। साथ ही सानिध्य यानी श्री माता जी के साथ रहने का अनुभव भी इन्होंने प्राप्त किया है और सामीप्य यानी श्री माता जी के पास रहने का सौभाग्य भी इन्हें प्राप्त हुआ है। तो मैं आदरणीय काकू से नम्र निवेदन करती हूँ कि कृपा करके वो यहाँ पर आए और हमारा मार्गदर्शन करें। जय श्री माताजी. आजचा जो कार्यक्रम आहे तो आपण जसं घरी गप्पा मारतो आणि अनुभवाचं आदान-प्रदान करतो, त्या पद्धतीने होणार आहे. काकू काही बोलतील आणि मला जर काही त्यामध्ये आठवलं, तर मी त्यांना तसं थोडं प्राउंट करेन. अशा प्रकारे हा कार्यक्रम होईल. जय श्री माताजी. माताजी, आज या परमपुरुष माताजींच्या वास्तव्याने पवित्र झालेल्या अशा या पी.के. साळवे अकॅडमी मध्ये येण्याची मला संधी मिळाली, यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. खर तर पी.के. साळवे अकॅडमी काही वास्तू नसून आपल्या सर्व सहयोग्यांसाठी एक महातीर्थ आहे. या सेमिनारच्या आयोजकांनी मला प्रेमानं हृदयापासून बोलवलं, यासाठी मी इथं आलेली आहे. मी एक सर्वसामान्य गृहिणी आहे. खरं तर मला भाषण देण्याचा अजिबात अनुभव नाही, सवय तर अजिबातच नाही. त्यामुळे बोलताना जर काही चूक झाली तर मला क्षमा असावी. परमपूज्य श्री मातांच्या बरोबर मी जे काही सुवर्णमय क्षण व्यतीत केलेले आहेत त्याबद्दल आपणास सांगणार आहे. तर 1976 ते 2008 च्या दरम्यान परमपूज्य श्री माताजींची साकार स्वरूपात सेवा करण्याची संधी मला खूप वेळा मिळाली. या दरम्यान जे काही क्षण मला आठवत आहेत ते मी आपल्याला सांगणार आहे. तर मी सहजयोगात कशी आले याच्याबद्दल थोड्या सांगणार आहे. मी लहान असताना कोयना नगरला होते. तिथे आमच्या शेजारी एक कुटुंब होतं, तर त्यांनी सांगितले की आम्हाला शिवाला 1,00,000 फुलं व्हायची आहेत. मग त्या रोज टोपलं भरून फुलं आणायच्या. मग मी काही मोजून द्यायचे. तर काही दिवसांनी त्या म्हटल्या की ओम नमः शिवाय असं लिहून त्यांना द्यायचं आहे. मग मी वह्याच्या वह्या लिहून द्यायचे ओम नमः शिवाय. मग काही दिवसांनी असं वाटलं की सगळ्या सोपा देव महादेव, काही पण मागितलं तर मिळेल. म्हणून शाळेत जाता येता ओम नमः शिवाय आणि मंदिरात जाऊन मला पास कर. पुन्हा ते झालं की पुन्हा असं दे तसं दे, मग मला चांगला नवरा पाहिजे, मग मला मुलगा पाहिजे. जे काय मनाला वाटेल ते मागायचं. पण भक्ती सच्ची होती, त्यामुळे मला जे मी काय मागितलं मला मिळत होत. आणि मग माझं लग्न झाल्यानंतर आम्हाला 3 मुलं झाली आणि मग केंद्र साहेबांना सहयोग मिळाला. मग त्यांनी मला सांगितलं की श्री माताजींच्या फोटोचं पूजन वेगळं कर आणि तुझं महादेवाचं वेगळं कर. म्हटलं ठीक आहे. मग म्हटले की आता श्री माताजी येणार आहेत,
कृषी विद्यापीठात आम्ही राहत होतो राहुरीला. तर येणार तर ते येणार का? म्हटलं हो येणार की. मग आम्ही त्यांच्या रूम मध्ये गेलो. तर त्यांच्या टेबलवर खडू होते. तर आमच्या मोठ्या मुलाने विचारलं की पप्पा मी खडू घेऊ काय? तर हे म्हटले घे ना. मग आम्ही ऑडिटोरियम मध्ये गेलो. फुल ऑडिटोरियम भरलेलं होतं. आणि माताजी आल्या. माझा आत्मा, माझं हृदय इतकं उचंबळून आलं की त्या परमात्म्याला भेटण्यासाठी आतुर झालं. आणि मी सगळ्या लोकांना ओलांडून मातांचं दर्शन घेतलं. वास्तविक माताजी येत होत्या, पण त्या आत्म्याला परमात्म्याची ओढ लागल्यामुळं तर माताजी हसल्या. मग माझ्या लक्षात आलं की अजून प्रोग्राम सुरू व्हायचा आहे. मग मी माझ्या जागेवर बसले. तर माताजी स्टेजवर गेल्या. आणि तेव्हा माताजी स्वतः चक्र, नाड्या वगैरे स्वतः हातानं फळ्यावर करून दाखवायच्या. तर माताजी म्हटल्या, "इथं फळा आहे, पण खडू नाही." मग आमचा मोठा मुलगा धावत धावत गेला, खडू दिला. मग त्याला केवढा आनंद की मी काहीतरी केलं असं. आणि मग मातांचा प्रोग्राम झाला आणि सगळ्यांनी दर्शन घेतलं. मग मी पण दर्शन घेतलं. माझ्या दोन्ही हातावर मातांचे चरण आणि माझं डोकं चरणावरती. बराच वेळ मातांनी चरण काढले नाहीत आणि माझ्या हातातून काहीतरी ओढून घेत आहेत असं मला जाणवत होतं. तर माताजींनी मला म्हटल्या, "हां, शिवाची खूप भक्ती केली आहे." तर हो माताजी. मग माताजी म्हटल्या, की असा कुठलाही मंत्र मनाने घेऊन चालत नाही. ते गुरूने द्यावं लागतं. गुरु जेव्हा मंत्र देतो, तेव्हा तो गुरु त्या शिष्याचा सगळा भार वाहतो. तर गुरूने द्यावं लागतं असं. पण मला माताजी एवढ्या आवडल्या, की म्हणजे ते माताजी काय-काय सांगितलं हे पण मला त्या इतक्या आवडल्या, की मी 2-2 वेळा अंघोळ करून 2-2 वेळा मीठ पाणी, ध्यान इतकं करत होते. दुसऱ्या दिवशीच मला व्हायला लागलं. मला वाटलं, की 2 मिनिटं आपण बसलो तर किती घाम येतोय. तर बाहेरून पुसलं तर बाहेरून नाही येतंय, आतून वाहतंय. म्हणजे ही अनुभूती लगेच मला दुसऱ्या दिवशी जाणवली आणि त्यामुळं खूपच आनंद वाटत होता आणि सारखं मग ध्यानच करावंसं वाटायचं. मग 6 महिन्यानं माताजी परत आल्या. मग मला असं वाटलं, की आता माताजी काय म्हणताय? तर आम्ही असं दारातून येत होतो, तशी माताजी म्हटल्या, "बघा ह्यांची कुंडलिनी कुठे आकाशात चालली." म्हणजे आपले तेवढे हे पण नसते, तर त्या एवढं देतात. तर तिथे खूपच अनुभव आहे. पण एक बोर्डीचं सांगते. बोर्डीला म्हणजे आता गणपतीपुळ्याला सेमिनार होतात, तसे बोर्डीला सेमिनार व्हायचे. तर बोर्डीला जायचं होतं. तर मग मला आधी काय वाटायचं, की अ, मला सगळ्या ठिकाणी स्वयंपाक करा किंवा ऐकतं कधी मिळत नाही आता. कुठेही गेलं की काही ना काहीतरी काम करायला पाहिजे ना. कधी ऐकतं थाट येत नाही पुढं. मग हे म्हटले मिळेल कधीतरी. पण मग बोर्डेला सेमिनार होता आणि मग हे म्हटले की मी जाणार आहे बोर्डेला. म्हटलं आता जा आता. माझी 3 लहान मुलं, आमच्या सासूबाईंच्या मावशी माझ्याकडे होत्या. तर एवढा प्रपंच मग मला जाणं शक्य नव्हतं. पण म्हणजे त्या प्रोग्रामला राहुरी जो प्रोग्राम झाला त्या प्रोग्रामला आमच्या नणंदबाई श्रीरामपूरला राहत होत्या चव्हाण आणि माझी बहीण नगरला देसाई म्हणून ते राहत होते. तर ते सगळे आलेले होते. मग आमच्या नणंदबाई म्हटल्या, "तुम्हाला जायचंय का?" तर म्हटलं, "हो." तर मग त्या म्हटल्या, "मावशींना घेऊन जाते." आणि माझी बहीण म्हटली, "मी मुलांना घेऊन जाते. तुला जायचंय." मग मग साड्या वगैरे इस्त्री करून वगैरे गेलो. मग मुंबईला गेल्यावर तिथे एक आमच्या नणंद आहेत. तर त्या म्हटल्या, की "आज तुम्ही काही करायचं नाही." मग आम्ही निघालो ट्रेननं. तर एकच डबा ट्रेनचा संपूर्ण सहयोगी एक डबा भरूनच होते. मग मुंबईच्या सहयोगीने आमची ओळख करून घेतली. आम्हाला खाऊ दिला आणि मग आम्ही बोर्डेला पोहोचलो. मग तिथं पोहोचल्यानंतर तिथं सांगितलं, की लेडीजची व्यवस्था वेगळी आहे, जेंट्सची वेगळी आहे. म्हणजे ह्यांना टॉवेल वगैरे द्या असलं पण काही भानगड नाही. तुमचं तुमचं वेगळं. मग माझ्या रूममध्ये कामाक्षी बाई म्हणून मुलगी होती मुंबईची. तर ती म्हटली, "काकी म्हणे गरम पाणी बाहेरनं आणावं लागतं अंघोळीसाठी. मी तुम्हाला आणून देईल." म्हणजे माझी तिची ओळख पण नव्हती. पण ती म्हणे, "मी आणू." म्हटलं, "ठीक." मग संध्याकाळी जेवायला खाली सतरंज्या टाकलेल्या होत्या.
ताटं वाढून आणलेली होती. पाण्याचे पेले भरून ठेवलेले होते जेवायला. इतका आनंद ना गरम गरम जेवायला. आणि मग श्रीमातांच्या सहवासात आम्ही सगळे थोडेच लोक होतो. रात्री श्रीमाताजी गप्पा मारायच्या, हास्य विनोद करायच्या, खूप हसवायच्या. असं मग 4 दिवस झाले. सकाळचा नाश्ता, चहा, जेवण, समुद्रावर जाणं आणि श्रीमातांचा सहवास. मग आता तशी कामाची सवय होती. त्यामुळे म्हटलं आता बास आता आपलं काम करायला पाहिजे काही. शेवटच्या दिवशी पूजा होती. तर अशी उघड्यावरच पूजा होती झाडाखाली. तर तर श्रीमाताजींच्या पूजेला मग मी श्रीमाताजींच्या सगळ्या पूजा केल्या, पण केंद्रे साहेबांनी प्रत्यक्ष अशी केली नव्हती. मग श्रीमातेने ह्यांना विचारलं, की "तुम्ही आमची पूजा केली का?" तर हे म्हणे, "नाही केली." "या," म्हणे, "तुमच्या मिसेसला बोलवा. आज तुम्ही आमची पूजा करा." मग तो भाग्याचा सण मिळाला आणि श्रीमातांचे चरण धुतले आणि अजून नॅपकिन नव्हते आले. मग मी माझा रुमाल काढला कमरेचा, चरण-बिरण पुसले आणि पूजा संपन्न झाली. मग नंतर आले नॅपकिन, व्यवस्थित सगळं केलं आणि तर त्या रुमालाचा वास महिनाभर येत होता. म्हणजे श्री माताजींच्यातून सुवास वाहतो, हे पण जाणवलं. मग श्री माताजी म्हटल्या, "आज सिद्धियोग आहे. आज काही पण मागा, मिळेल." तर कुणीतरी ऐश्वर्य मागितलं. मग श्री माताजी म्हटल्या, "दिलं." खूप उपभोगा. कंटाळी येईल तेव्हा सांगा की बास श्री माताजी. मग केंद्रे साहेब म्हटले, "श्री माताजी, आम्हा सगळ्यांना सहजयोग वाटण्यासाठी सिद्धी द्या." मग श्री मातांनी क्षणभर डोळे झाकले, त्यांना असं केलं आणि म्हटले, "दिला तुम्हाला आशीर्वाद." आणि तेव्हा आमचे सगळे नातेवाईक सहज त्याने खूप केलं. मग मग पुन्हा आम्ही मुंबईला आलो. माझ्या 2 नणंद आहेत मुंबईत. त्या दोघींनी साड्या घेतल्या. मग नगरला गेलो मुलांना घ्यायला. त्या बहिणीनं पण साडी घेतली. म्हणजे मातेने सगळं माहेर करून पाठवलं. खाऊन-पिऊन साड्या घेऊन जा. म्हणजे फक्त आपली इच्छा पाहिजे बस. जय श्री माताजी. हे काकूंनी जो हा अनुभव सांगितलाय तो साधारण 1978 सालचा आहे. तर पुन्हा बोर्डेला एकदा आणि गणपतीपुळ्याला जे आपले सेमिनार व्हायचे ते साधारण 83 सालापासून सुरू झाले. त्याच्या अगोदर बोर्डीला सेमिनार व्हायचा आणि त्यानंतर काही वर्ष लोणावळ्याला सेमिनार झाले होते. तर पुन्हा एकदा बोर्डेला अशीच पूजा होती आणि असं बाहेरच पूजा होती. तर कुणीतरी म्हणजे ऊन लागत होतं म्हणून श्री माताजींच्या याच्यावर छत्री धरली. तर श्री माताजी म्हटल्या, की "आमची शाल घाला छत्रीवर. ही काळी छत्री नको, त्याच्यावर शाल पाहिजे." पुन्हा म्हटल्या, की "देवीला वारं घालणं चांगलं असतं. त्यांना वारं घालायला." मग मला पण वाटलं ना, की श्री माताजी म्हणताय देवीला वारं घालणं चांगलं असतं. आपण पण घातलं पाहिजे ना. म्हणून मी स्टेजवर गेले. तर मग श्री माताजी म्हटल्या, "असं नाही वारं घालायचं." मला तर तरुण घाम फुटला. मग कसं वारं घालायचं? मग म्हटल्या, "तिथं ते ब्लाउज पीस आहे ते आणा." मग दिलं शिवा त्यांच्या हातात आणि तो पुठ्ठा दिला. मग ते गुंडाळलं आणि मग माझ्या हातात दिले, की असं घालायचं. ते म्हणजे छत्र, चामर जे देवीला लागतं ते. म्हणजे सुरुवातीच्या काळात समजत नव्हतं कुणालाच काय पाहिजे असं. तर म्हणजे राहुलचा खूप कार्यक्रम झाले. तर माझी बहीण नगरला राहत होती. आता माझं ते सण ह्याच्यावर राहणार नाही. मधलं अधलं कसंही सांगेन. तर नगरला अहमदनगरला प्रोग्राम होता आणि माझी बहीण अहमदनगरला राहत होती. तर मी तिला म्हटले, की "आपण श्री मातेला तुझ्या घरी बोलवूया अ, चहाला." तर मग देसाई काका म्हटले, त्यांचं नाव देसाई, की "प्रोग्राम आहे आणि तुम्ही असं कसं मधीच श्री मातेला उतरवणार?" म्हटलं, "नाही, फक्त चहा द्या." हे मीच ठरवलं होतं, की आपण असं करायचं. एक मिनिट. काकू जो अनुभव सांगतायत तो असा आहे की परमपूज्य श्री माताजी पुण्याहून अहमदनगरला म्हणजे आत्ताच्या अहिल्यानगरला पब्लिक प्रोग्रामसाठी येत होत्या आणि नगरच्या जवळ
एक केडगाव म्हणून गाव होतं. तिथे देसाई साहेब म्हणजे काकूंच्या बहीण आणि त्यांचे मिस्टर राहत होते. याबद्दल ते सांगतात. तर ते आमची 3 मुलं आणि तिचा 1 मुलगा. अशी 4 मुलं आणि आम्ही दोघी. रस्त्यावर एक लिंबाच्या झाडाखाली थांबलो. पुणे नगर रस्त्यावरती. तर अशी म्हातारीला न्यायचंय ना तिच्या घरी असं. तर 9 वाजले, 10 वाजले, 11 वाजले, 12 वाजले. त्या झाडाची जशी सावली फिरेल, तसं आम्ही फिरत होतो. मग तशी मातांची कार माहित नाही, कधी येणार माहित नाही, काहीच माहित नाही. आणि आम्ही आपलं त्या झाडाखाली वाट बघतोय अशी माताजींची. आणि मग 3-3:30ला अशी मातांची कार आली आणि त्या ड्रायव्हरला सांगितलं की हे आमचे भक्त आहेत, इथं गाडी थांबवायची. अशी मातांची कार आमच्या समोर येऊन थांबली. मग मी अशी मातेला हार अर्पण केला आणि म्हटलं अशी माताजी ही माझी बहीण आहे आणि आपण हिच्या घरी थोड्या वेळ चलावं चहासाठी. हो जाऊया की म्हणे, बसा गाडीत. आता गाडीत बसा म्हटल्यावर ते रस्ता सांगायला पाहिजे ना, उजवा डावा. म्हटलं नाही अशी माताजी जवळच आहे, मी चालते आणि गाडी माझ्या मागे येईल. मग आता गाडीबरोबर चालायचं म्हणून मी थोडे पळत होते. तशी माता अहो हळू चला, गाडी हळू येऊ शकते. असं करून मग आम्ही गेलो त्यांच्या घरी. म्हशी मातेचं औक्षण केलं, चहा पाणी झालं. म्हशी मातेने विचारलं की कसं काय वगैरे सगळं. मग देसाई काकांनी सांगितलं की "श्री माताजी सगळं छान आहे, पण नगरला पाऊस नाही, पाणी नाहीये." आणि असं त्यांनी सांगितलं तर आभाळ भरून यायला लागलं. आणि सुरुवातीला काय व्हायचं मी स्वतःच ठरवायची की "श्री माता आता उद्या आपल्या घरी येतील" असं. मग मी त्यांच्याशी म्हटलं "श्री माता आता उद्या आपल्या घरी येतील, तर आपल्या श्री मातांना साडी घेऊया." म्हटले, ठीक आहे. मग आम्ही नगरच्या कापड मार्केटमध्ये गेलो आणि साडी घ्यायला आणि पाऊस सुरू झाला. एवढा धो, धो, धो पाऊस. अशी माताजी ही सगळी मुलं ते सगळे प्रोग्रामला गेले आणि आम्ही दोघं दुकानात. तर इतका पाऊस आम्हाला बाहेर पडायला जागा नाही. इकडची मातांचा प्रोग्राम झाला, प्रश्न उत्तरं झाली तरी आम्ही दुकानात. मग सगळं झाल्यानंतर मग आम्ही गेलो. अशी माताजी म्हटल्या, "हां, झाला का मनासारखा पाऊस?" सगळे म्हणजे तुडुंब भरलं होतं अगदी. इतका पाऊस. म्हणजे अशी माताजी भक्ताचं सगळं ऐकतात. मग ठरल्याप्रमाणे श्रीमाताजी राहुरीला आल्या. मग श्रीमाताईंना प्रार्थना केली, "श्रीमाताजी आपण राहू, आमच्या घरी यावं." श्रीमाताई म्हटली, "ठीक आहे." मग जसं आपण पूजा करतो, तशी संपूर्ण पूजा आम्ही श्रीमातांची केली आणि साडी अर्पण केली. त्यावेळी श्रीमाताईंनी आमच्या दोघांची अशी दृष्ट काढली, की तुम्हाला कोणाची दृष्ट नको लागायला. सहजोगात अशा जोड्या झाल्या पाहिजे. खूप प्रेम दिलं श्रीमाताईंनी. मी म्हटलं अशी माताजी मला आपलं ब्लाऊज शिवायचंय. तर त्या म्हटल्या, की आता उद्या आम्ही जाणार पुण्याला आणि आता रात्री भजनाचा कार्यक्रम आहे. तर कधी शिवणार? आणि तुम्ही आता सगळ्या लोकांना जेवण दिलंय ते ते पण आवरायचंय. नाही म्हटलं मला शिवायचंय. बरं म्हटल्या, पण आमचं माप घेऊन ब्लाऊज शिवणं अवघड आहे. म्हटलं हो माताजी. तो माप घेऊन नाही माझ्याकडे आपलं ब्लाऊज आहे त्याच्यावरनं मी घेणार. ठीक आहे, शिव. मग मी ब्लाऊज शिवलं. आम्ही भजनाला गेलो. दुसऱ्या दिवशी श्रीमातांच्यावर ज्या लेडीज होत्या त्यांच्याजवळ दिलं, की हे श्रीमातांना द्या. मग पुढल्या वर्षी जेव्हा श्रीमाताजी घरी आल्या, तेव्हा दारात आहेत तोच म्हटलं, "तुम्ही शिवलेलं ब्लाऊज फार छान बसलं." म्हणजे आपल्याला वाटतं आपल्याला ओळखतात की नाही ते ब्लाऊज कधी लक्षात ठेवायचं शिवलेलं. म्हणजे असं तुमची भक्ती बघतात त्या. कृतज्ञता पाहिजे, समर्पण भक्ती पाहिजे. बस तेवढंच त्यांना पाहिजे. पुन्हा एकदा श्रीमाताजी राहुलच्या गेस्ट हाऊस मध्ये होत्या. म्हणजे दरवर्षी श्रीमाताजी यायची. तर श्रीमाताजींना जेवणासाठी बोलवलेलं होतं. जेवणाची वेळ होऊन गेली आणि श्रीमाताजींकडे काही गेस्ट आले. श्रीमाताजी त्यांच्याशी गप्पा मारत. थोड्या वेळात ते सहयोगी म्हटले, "श्रीमाताजी आपल्याला जेवायला बोलवलंय, जायला पाहिजे." "हो, हो," म्हणजे "चला, चला, चला. ते आपली वाट बघत असतील." मग श्रीमाताजी सोफ्यावरून उठल्या आणि तशाच चालायला लागल्या.
मग आता एक सहकारी म्हटले, "कृष्ण माताजी आपण चप्पल नाही घातलेली, घाला ना." "नाही, नाही, नाही." म्हणे. "भक्त लोक आमच्यासाठी एवढं करतात, तर आम्ही त्यांच्यासाठी एवढं करू शकतो." कृष्ण माताजी आलो आणि घरापर्यंत आले. ते आम्हाला नंतर सांगितलं. म्हणजे भक्तासाठी श्री माताजी किती किती केलेलं आहे. आणि मग त्या म्हणाला आपण काही करत नाही असं मला म्हणायचं. खूप अनुभव आहेत. काय काय सांगू? तर आमच्या घरी सगळे माझे पाहुणे यायचे. माझ्या नंदा त्यांचे सगळे म्हणजे घर भरलेलं असायचं विद्यापीठातून. आणि असे प्रोग्राम होत होते. मग आपल्याला वाटतं ना, की आपल्या वडिलांनी पण करावं, आई-वडिलांनी. तरी म्हणजे मातांचं म्हणणं आहे, ज्याच्या नशिबात असेल त्यालाच मिळेल. तुम्ही असा आग्रह नाही करायचा कोणी. पण वाटत होतं. म्हणजे आमचं गाव, माझं माहेर अंगापूर आणि माझे वडील सातारला सर्व्हिसला होते. तर मी म्हटलं, की आपण यावं ना, सगळे लोक येतात, माताजी येणार आहे, हवन आहे, पूजा आहे, एक लग्न आहे. तर आपण तर ते म्हटले, की नाही हे मोकळ्या माणसांचे काम. मला किती काम, शेताचं काम, हे काम, ते काम. तर पण आला तर बरं वाटेल. मग ते गावचे पाटील म्हटले आमच्या आईला, की "हे एवढं या तर जाऊया." मग आमचे बापू म्हटले, की "आता ह्यांना राहुरी कुठे सापडणार? घेऊन जातो" म्हणे. मग ते घेऊन आले त्याला. आमचं घर भरलेलं होतं पाहुणे. तर माताजी राहुरीला काकांच्या घरी आल्या होत्या स्टेशनवर. आणि आमचे सगळे पाहुणे गेले स्कूटरवर कशावर. आणि आमच्या वडिलांना म्हणजे एक स्कूटर राहिली होती. पण ते पाटील पाहुणे मग त्यांना म्हणायला पाहिजे ना तुम्ही जा. मग पा- ते पाटील गेले आणि आमच्या वडिलांना काय मग अं, कारच नव्हती, गाडीच नव्हती. मग काय करणार? आमच्या आई म्हटली तुम्ही सारखं म्हणता ना जातो जातो, बसा म्हणे फोटो पुढं, आता काय करायचं? पण ते फोटो पुढं बसल्यावर त्यांचा जीव तळमळला असेल. की थोड्या वेळातच एक जीप आली, की काही सामान झाले आणि ते केंद्रे साहेबांच्याकडे न्यायचंय. आणि त्याच्याबरोबर आमचे बापू त्या गाडीत बसून गेले. श्री माताजी आल्या होत्या, बसल्या होत्या. त्यांनी दर्शन घेतलं. तसे मातांचे चरण वगैरे मऊ लुसलुशीत आणि आदिशक्ती परमेश्वरातच ना. तर मग त्यांच्यात बदल झाला. मग ते आल्यावर मला म्हटले, "आता तू सारखं राहा म्हणतेस तर राहतो 4 दिवस." तर मग तिथं पूजा वगैरे झाली. मग ग्रेगोर आहेत आपले स्वित्झर्लंडचे. तर त्यांचं पहिलं लग्न राहुरी फॅक्टरीवर झालं. तेव्हा मग सगळ्यांनी एन्जॉय केलं. हळदी वगैरे सगळं म्हणजे आपल्या पद्धतीने आणि मिरवणूक वगैरे काय. तर म्हणजे आता काही दिवसापूर्वी त्यांच्या मिसेस आल्या होत्या आमच्याकडं. तर त्या म्हटल्या, की ते ग्रेगोर असं म्हटले, की "तुम्ही सगळ्यांनी एन्जॉय केलं, पण मला किती त्रास त्या घोड्यावर बसवले की तासनतास." मी दमून गेलो म्हणे तुमच्या हौशेसाठी. असं ते झालं तिथला प्रोग्राम. मग आमचे वडील म्हटले, की आता मी कधीच असं राहत नाही. ते फार ऑनेस्ट म्हणजे तत्पर. तर आता साहेब काय म्हणतील गेल्यावर, की न सांगता राहिले म्हणून. मग आपल्याला पण वाटतं ना, की आपल्या वडिलांना काय म्हणतील. मग काही दिवसांनी त्यांचं पत्र आलं, की त्यांनी लिहिलं, की ते ऑफिसमध्ये गेले तर सगळे त्यांना अभिनंदन करत होते. सगळे लोक का अभिनंदन करताय? तर मग ते टेबलवर गेलं तर त्यांना स्पेशल प्रमोशन ठेवलं. जय श्री माताजी. काकू हे काही अनुभव सांगतायत ते साधारणतः 78 ते 81 याच्या दरम्यानचे सांगतायत. श्री ग्रेगोयर यांचं लग्न राहुरी फॅक्टरीला साधारणतः 1981 च्या दरम्यान झालं होतं. त्याच्याबद्दलचा हा अनुभव त्यांनी सांगितलाय. तर माझ्या वडिलांना दम्याचा त्रास होता. ते 17-18 वर्ष त्यांना खूप दम्याचा त्रास होता. किती उपचार केले म्हणजे हैदराबादला जाऊन ते मासाळलेलं काय काय जे कोणी सांगेल ते सगळं केलेलं होतं. पण काही फरक पडला नाही. मग तशी माताजी गेस्ट हाऊसला होत्या. मला वाटलं की मातांना सांगावं की ह्यांना दम्याचा त्रास आहे.
परत असं वाटायचं की शिवमातांनी सांगितलं की असं करा तसं करा आणि हे नाही केलं तर मग तरी म्हटलं आम्ही सगळे बसलो होतो. शिवमाताजी बसल्या थोडेच लोक होतो. तर म्हटलं, शिवमाताजी हे माझे वडील आहेत आणि ह्याला दम्याचा त्रास आहे. तर हो का म्हणे या म्हणे बसा. मग आमच्या बापूंना पुढं बसवलं शिवमाताजीने आणि आपलं चरण पाठीवर ठेवून आणि आमच्याशी गप्पा मारत होते. आणि थोड्या वेळाने म्हटले झाले झाले तुम्ही बरे आता तुम्हाला नाही नाही त्रास काय आणि खरंच त्यांचा दम्याचा त्रास निघून गेला. आणि त्यामुळे त्यांनी वाहून घेतलं सहज आणि जे साताऱ्यातले ब्रह्मपुष प्रोग्राम होते आम्ही राहुरीला होतो आम्ही महिनाभर यायचो पण ते सगळी तयारी ते करायची सगळं असं त्यांचा नंतर आम्ही महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे राहत होतो आणि आमच्या बऱ्याच फॅमिली सहयोगी होत्या आम्ही एकत्रच सगळं काम करायचं काही म्हणजे आता इतके लोक येणार तर काय करायचं वगैरे सगळं आणि आम्ही ठरवलं की मातांच्या समोर भजनं म्हणायची आम्ही प्रॅक्टिस केली भजन म्हणायची तर माता म्हणजे तेव्हा गाणारे कोणी नव्हते बाहेरच भजनी मंडळ बोलवावं लागायचं तर मग ते राहुरी फॅक्टरीवरच भजनाचा कार्यक्रम होता आणि बाहेरचे भजनी मंडळ बोलवले होते त्याचे मोठे टाळ वगैरे आणि ते भजनं म्हणत होते मग मात्याला म्हटलं माताजी आम्हाला पण भजनं म्हणायची बरं म्हटलं ह्यांचं होते मग तुम्ही म्हणा. मग त्यांचं झालं मग आम्ही 8 जणी होतो बसलो मातांच्या समोर कुणाची वही कुणाची पानं कुणाचं काय ते पण धड नाही आणि सुरू केली भजन म्हटलं अहो थांबा तुमची पेटी तबला कुठे आहे पेटी तबला नाही आम्ही असंच प्रॅक्टिस केले आम्ही असंच म्हणणार नाही म्हणे असं नसतं म्हणायचं त्याला पेटी तबला लागतो मग त्या भजनीवाल्याला माताजी सांगितलं तुम्ही वाजवा हे म्हणतील त्यांची पेटी एकीकडं आमचा गाणं एकीकडं त्याचं काय तालसूरच नाही का माहीतच नाही अशी ती भजनं आम्ही म्हणायला लागलो मग एक 5वं भजन सुरू झालं मग माता म्हटल्या अहो आता हे नका म्हणू नाही शिवाते ओळीला 5वं आहे अहो आता हे नाही म्हणायचं नाही पण आमचं त्याने हळूच सांगितलं अहो ही भैरवी आहे मी शेवटी म्हणायची हे पण माहिती असं. आणि मग माताजींच्या बरोबर आम्ही प्रत्येक ठिकाणी जायचो तर एकदा मुसळवाडीला प्रोग्राम होता मातांच्या कारच्या मागे आम्ही होतो मातांच्या कारमधनं असा प्रकाश संपूर्ण आकाशात जाताना दिसत होता संपूर्ण रस्ता बनून आणि मग मुसळवाडी झाल्यानंतर टाकळी मिळाला प्रोग्राम होता तिथे आम्ही गेलो तर असं मोकळं स्टेज होतं असं वरती छत होतं फक्त तर ते फोटो काढला तर त्याच्यात मातांच्या हे आलेला आहे चैतन्य आलेला आहे तो पहिला फोटो टाकळी मिळाचा तर तो दाखवला माताजींना ज्यांनी काढला त्यांनी शिवमाताजींनी म्हटले की मियाने आम्हाला ओळखली म्हणून पहिला आता का कोणी टाकळीम्याचा जो कार्य सांगितला फोटो तो पहिला मिरॅकल फोटो आहे आपल्या सहयोगामध्ये आणि त्याचं आम्ही ते बघितलेलं आहे आम्ही ते चैतन्य प्रत्यक्षामध्ये अनुभवलंय आणि बघितलंय तशी माताजी खेड्यापाड्यात पण काम करायच्या खूप त्यांनी कष्ट घेतले मुसळवाडीला गेलो होतो तर तिथं अशी माताजी त्या बायकांना म्हटल्या की तुम्ही जात्यावर दळण दळा तर परदेशी पाहुणे होते ना त्यामुळे त्या खेड्यातल्या बायका लाजत होत्या की ह्या लोकांच्या सोबत कसं दळायचं त्यांनी सांगितलं दळण कसं असतं हे आपल्या भारतीय संस्कृतीत तिथे एक झोपडी वजा घर तर त्या नुकतंच त्यांनी सहज घेतला होता तर ते म्हणे माताजी आमच्या चहा माताजी त्या झोपडीत गेला चहा वगैरे घेतला म्हणजे त्याच्या कपाशीतून वगैरे की असं नाही की मी काही आहे तर म्हणजे असं प्रेम मातांनी सगळ्यांच्यावर केलं तो फोटो आपण बऱ्याच जणांनी बघितला असेल की श्री माताजी झोपडीच्या समोर बसलेले आहेत आणि चहा पित आहेत तर तो जो कप होता त्या कपला दांडा पण नव्हता अशा त्या कपबशीमध्ये परमपूज्य श्री मातांनी चहा पिला आणि हे सहयोगातले पहिले दिवस होते
असंच मग श्री माताजींच्या वडिलांचं गाव शिंगोर आणि आईचं गाव नांदगाव आणि त्या दोन्ही गावांच्या मधून देव नदी वाहते. तर श्री माताजी म्हटलं की आम्हाला आमच्या पूर्वजांचं शिंगव हे गाव बघायचंय. तर चला. मग शिंगव्याला गेल्यानंतर श्री माताजी म्हटलं हे राम मंदिर आहे. त्या मंदिराला आम्हाला प्रदक्षिणा घालायची आहे. सांगितलं श्री माताजींना की श्री माताजी आपले चुबू काटे होते मंदिरामध्ये ते आपल्या चरणात टोचे. नाही म्हणे आम्हाला प्रदक्षिण घालायचं. मग तो काका पुढं मग श्री माताजी मग केंद्र साहेब मग श्री माताजींच्या चरणात ते टोचायचे मग त्या पाय वर करायच्या मग ह्यांनी काढायचं. असं ती संपूर्ण प्रदक्षिणा श्री मातांनी घातली. आमच्या पूर्वजांचा आहे हा वाडा. श्री माताजींच्या पूर्वजांचा वाडा होता तो शिंप्यामध्ये आणि ते जे श्रीराम मंदिर आहे ते त्यांचं कुलदैवत होतं. त्यामुळं परमपूज्य श्री माताजींना त्या मंदिराभोवती प्रदक्षिणा घालायची होती. ते अशा रीतीने श्री माताजींनी प्रदक्षिणा घातली. त्यांच्या पायाला ते काटे टोचत होते तरी पण त्यांनी ते प्रदक्षिणा पूर्ण केली. आणि पुन्हा मग म्हटलं की नांदगावला पण जायचं. मग नांदगावला पण गेलो तर ते घर जरा पडलेलं होतं. त्यामुळे श्री माताजी तिथं भाषण केलं पण त्यांच्या डोळ्यात थोडं पाणी पण होतं. तर आता हे सगळे मी राहुरीचेच अनुभव सांगते. तर श्री माताजीने 76ला जेव्हा पहिली पूजा केली तेव्हा मला सांगितलं की आमची पूजा कशी करायची ते शिकवून घ्या. अशी माताजींनी शिकवलं. अशी मातांच्या बरोबर आम्ही प्रत्येक ठिकाणी जातो. अशी पैठण जिथं जिथं अशी माता जाते तिथे तिथं आम्ही जातो. मग पब्लिक प्रोग्रामला सुद्धा अशी मातांची अशी माताजी भाषण करायच्या जागृती द्यायच्या आणि पहिल्या प्रोग्रामला म्हटल्या म्हणजे त्यांनी जागृती दिलीच पण म्हटल्या आता तुम्ही द्या म्हणे पुढच्या व्यक्तीला. आता कशी द्यायची काहीच माहित नाही. आम्ही आपलं असं उचललं काय करायचं काय माहित नाही. मग त्या व्यक्तीला विचारलं कसं वाटतंय शांत वाटतंय. शिवाताई वरून बघत होत्या हा तुम्ही फक्त हात हलवायचे आम्ही करतोय. असं. मग निफाडला म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्ही जायचो तर निफाडला पूजा होती आणि तिथं निफाड हे नाशिक जिल्ह्यामध्ये एक गाव आहे. तिथे काकू गेल्या होत्या त्याचा ते अनुभव सांगतायत. तर तिथं आमचे संगवे साहेब विद्यापीठात काम करत होते पण नंतर ते निफाडला त्याची रिटायर झाला गेले आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही या पूजा करायची अशी. तर मग आम्ही गेलो होतो. माताजी एक रूम मध्ये झोपल्या होत्या. मातांच्या सेवेत मी होते. तर मला म्हटल्या गुडघा दाबून धरा. तर मला गुडघा कुठं सापडे ना. आता काय करू? मग धरलं कुठेतरी दाबून. मग हसल्या. काय झालं? गुडघा सापडत नाही. हो शिवाताई. शिवाताईने माझा हात हातात घेतला आणि त्यांचा गुडघा होता तिथं दाबून लावला. आमचा गुडघा. त्या म्हटल्या की आम्ही मनुष्य देह घेतलेला आहे. पण आमचं शरीर मानवाचं नाहीये. आमचं शरीर पूर्ण चैतन्याचं. परमेश्वराचं. हां. त्या म्हटल्या की आमचा गुडघा आहे ना, तो हत्तीचं पिल्लू जेव्हा जन्म घेतं, तेव्हा त्याचं जे मऊ असतं, तसा आमचा गुडघा. भेटू. ते कसे पास? तर खूप म्हणजे तिथं अनुभव आहे. पण पण सांगते एक तो. तर अशी माताजी आमच्या प्रत्येकाच्या घरी यायच्या जेवायला. तर आमच्या घरी आल्या तेव्हा मला जरा मी लहान होते 25-26 वर्षाचं वय होतं. 70-80 लोक होती. आता हे जेवण पुरेल का नाही पुरेल असं मी स्वतः बनवलं होतं. मला थोडं भीती वाटत होती. तर मग अशी माता आल्या बसल्या मग केंद्र साहेबांना बोलवलं श्री मातांनी सांगितलं तुमची बायको अन्नपूर्णा आहे सरस्वती आहे वगैरे वगैरे बरंच कौतुक केलं. मग श्री माता जेव्हा म्हटल्या अन्नपूर्णा आहे तेव्हा लक्षात आलं की हे पूर्ण आहे. आणि ते सगळे जेवण उरलं आणि उरलं पण. परमपूज्य श्री माताजी ज्यावेळेस टूरला यायच्या त्यावेळेस त्यांच्याबरोबर काही
विदेशी सहयोगी असायचे आणि त्यांना असं काही बाहेर असं आपण जेवायला देत नव्हतो. प्रत्येकाच्या घरी जेवण दिलं जायचं. आळीपाळीनं असं घरी जेवण दिलं जायचं. मग आमचे मानेसाहेब आहेत, त्यांच्या घरी अशी माताजींना जेवण सांगितलं. तर मग आम्ही मदत स्वयंपाक वगैरे करायला. तशी माताजी खाली म्हणजे गादीवर बसलेल्या होत्या आणि थोडेसे फॉरेनर्स होते आणि मी एक भाजी बनवली. श्री माताजी म्हटल्या, "ही भाजी कुणी बनवली?" तर म्हणजे आम्ही असं लांब बसलो होतो रूममध्ये. तर म्हटलं, "मी बनवली श्री माताजी." श्री माताजी माझ्याबद्दल सांगत स्वीट डॉल आहे वगैरे वगैरे. बरंच काय काय सांगत होत्या. मग म्हटलं, "असंच बसलं बरं नाही ना. त्या सांगतात आपण बसायचं." मग मी म्हटलं, "आपण दर्शन तरी घेऊ." मग मी गेले. तशी मातेने मांडली नाही काय. माझं डोकं मांडीवर घेतलं. माझ्या पाठीवर हात ठेवला. मग सांगितलं, "तुम्ही उद्या ह्यांच्या घरी चैतन्य बघा कसं." तेव्हा रावळ आत्या वगैरे होत्या. त्यांनी मला इतकी मिठी मारली, की परमेश्वराने तुम्हाला एवढं हे केलं. मुळानगरचा एक अनुभव सांगते. तर रात्रीत सगळ्या पूजेत आम्ही होतो. आणि एका पूजेत आम्ही संपूर्ण पूजा केली, पण अजून आपल्याला सहवास मिळावा असं वाटत होतं. तर मग ह्यांना पण वाटत होतं. मग आम्ही मुळानगरला घरी आलो आणि माताजी दुसऱ्या दिवशी पुण्याला जाणार होते. तर आमची इच्छा होती ना. तर अ, माताजी म्हटल्या, की "आम्हाला राहायचंय गेस्ट हाऊसला अजून. आम्हाला नाही जायचं." तर मग आपले ते तिथले सहयोगी विद्यापीठाचे म्हटले, "विशू माताजी आता सायंटिस्ट येणार आहेत दिल्लीचे आणि आपल्याला गेस्ट हाऊस खाली करायला पाहिजे." तशी माताजी म्हटल्या, "ठीक आहे, हे गेस्ट हाऊस सोडू, पण दुसरं बघा ना कुठेतरी असेल." तर नाही शिवाय इथं कुठं नाही, मुळानगरला आहे, छोटंसं आहे. मग शिवाय चालतं आम्हाला छोटंसं सुद्धा. चला. संध्याकाळी शिवाताच्या आल्या. केवढा आनंद ना? मग शिवाताच्या आल्या गेस्ट हाऊसला आणि पण गेलो दर्शनाला. गप्पा वगैरे झाली. मग शिवमातांच्या चरणावर एक व्यक्ती आली. त्याची कुंडली शिवमातांनी दाखवला मग कशी वर चढते चक्रावरून. ते पण बघायला मिळालं. मग परत म्हटलं इथं कोण राहतं? मग हे शिवमाताच्या आम्ही राहतो. आणि मग आम्ही शिवमातांना प्रार्थना केली शिवमाताजी आपण उद्या ब्रेकफास्टसाठी आमच्या घरी यावं. तर हो म्हणे है ना. आणि तेव्हा 5 फॉरेनर्स होते. पहिली टूर होती ती. कारण हे साल माझ्या मागं पुढं होतं. पण पहिली टूर होती 5 सहयोगी होते. शिवाताजी आणि आपले इंडियन ताई लोक. मग मी पहाटे 4 वाजता उठून हे 3 छोट्या मुलांना अंघोळा घालून दूध वगैरे दिलं होतं. आणि ते आपली खेळत होते. आणि मी चकली, शेव, शंकरपाळी, पोहे असे पदार्थ बनवले. मग माताच्या आल्या. मग दारात रांगोळी घातलेली होती. त्यांना इतकं छान वाटलं रांगोळी बघून. त्या फळांचं सांगितलं रांगोळीचं महत्व. मग मी म्हटलं माताजी बाकीचे नाहीत का? तर तुम्ही सगळ्यांना बोलवलंय? म्हटलं हो माताजी सगळ्यांना बोलवलं. मग ते आले. ऑलमोस्ट सगळे बसले. मग तर ते ग्रेगवान होते त्याच्यात. तर ते म्हणे की माताजी ह्याने एवढं कसं केलं? आमच्याकडे असं नाही. अपॉइंटमेंट घ्यावी लागते. आम्ही उद्या तुमच्या घरी इतक्या वाजता येणार. तेव्हाच जायचं. ह्याने एवढं कसं केलं? इतक्या सगळ्यांचं केलं. असं केलं, तसं केलं. माताजी म्हटल्या, भारतीय संस्कृती अशी आहे की तुम्ही कधीही कोणाच्या घरी जा. तुमचं असंच आदरात येते. हे पण शिवमातेला दाखवायचं. आणि मग ते ग्रेगोर इतके भारावून गेले की म्हटले की शिवमाताजी आजपासून ही माझी बहीण. तर शिवमाता म्हटलं, "बरं ठीक आहे." मग आमची मुलगी 2 वर्षाची होती तेव्हा. आणि जेव्हा तिचं लग्न 96 साली गणपतीपुळ्याला झालं, तेव्हा जे मामाचं कार्य असतं, ते मामा-मामी स्वित्झर्लंडहून ते कार्य त्यांनी केलं. म्हणजे जे माताजींचे शब्द आहेत, ते वेदवाक्य आहे. मग तिथे बरेच कार्यक्रम केले. मग असं वाटायला लागलं ना, की आपलं गाव सातारा. विश्वमाता सातारला आले तर विश्वमातांना विचारले, "विश्वमाताजी, आपण सातारला याल काय?" "हो," म्हणे, "जरूर येऊ."
आम्ही लहान असताना स्कूलमध्ये असताना कबड्डीची टीम घेऊन आलो होतो सातारा. तेव्हा आम्ही अजिंक्यतारा, स्वित्झर्लंड वगैरे बघितलेलं. कॅप्टन होते अशी मुलगी कबड्डीच्या टीमच्या. आणि जरूर येऊन 82ला श्रीमंताजी पहिल्यांदा आले. मग आमच्या घराचं बांधकाम चालू होतं. स्लॅब होता फक्त. 2 घरं सोडून एक तयार होता बंगला. आणि मग माताजींना तिथं उतरवायचं होतं. तर मी ते नवीन घर सुद्धा मी इतक्या वेळा पुसलं की परमेश्वर येणार, आदिशक्ती येणार म्हणजे केवढं वाटत होतं. माताजी आल्या आणि आधी कार्यक्रम साताऱ्यात होता तिथं जाणार प्रोग्राम होता. मग मला जरा वाटत होतं की पहिला प्रोग्राम आहे, लोक येत आहेत आणि मी एक रिक्षा केली. रिक्षावाल्याला म्हटलं मला फक्त बघायचंय प्रोग्राम सुरू आहे का काय वगैरे मला परत यायचं. मी गेले तर संपूर्ण भरलेलं आणि माताचं व्याख्यान चालू होतं. मी परत आले. तर माताजी आल्या बसल्या. मग आमचे सगळे पाहुणे बसले. माताजी मला म्हटल्या, हा तुम्ही या सगळ्यांच्या बद्दल सांगता ना, आता द्या ओळखून कोण कोण आहेत ते. मला सगळे दिसत आहेत पण कोणाचं नावच आठवेना. काय नाव आहे याचं? आता काय करायचं? शिवाय गेल्या महिन्यात निर्विचारते तुम्ही तुमची नावं सांगा. का मला एवढा आनंद ना की काय मला एवढं परमेश्वराला करायचं. आणि मग दुसऱ्या दिवशी पूजा होती. मग माताईने मला शालू काढून दिला. जो आदल्या दिवशी पूजेशी मातेने ऑफर केला होता तो दिला. मला म्हटलं नाही सांग. मला वाटलं पूजेपुरतं दिलंय. नाही म्हटलं त्याच्यात ब्लाऊज पीस आहे बॅग मध्ये ते तुम्हाला ब्लाऊज शिवून घालायचंय. मग आमच्या दारात पूजा झाली. तर नुसता स्लॅब होता. तर श्री माताजीला दारात ओवाळलं. तर त्या म्हटल्या मला घरातून फिरायचंय. श्री माताजी आपल्या चरणाला टोचेल खाली मुरुम आहे. नाही वास्तूला आमचे चरण लागले त्याचे. श्री माताजी आणवानी जाऊन पूजेच्या ठिकाणी बसले. मग आधी आम्ही कुंकवाने अभिषेक केला मग पाण्याने केला. मग श्री माताजी म्हटल्या हे मिक्स करा आणि घरापुरती टाक. आजचं पूजन आपण वास्तुपूजन केलं पूजन केलं. म्हणजे आमचं माझं माहेर कृष्णेच्या काठी आहे, सासर पण कृष्णेच्या काठी आहे. तर मग त्याच्यावरून आम्ही कृष्णाई नाव असेल. माताजी म्हटल्या ज्या नावात आई आहे तो नाव ते नाव श्रेष्ठ. आमच्या बंगल्याचं नाव श्रीमातानी कृष्णाई. जय श्री माताजी. काकू जे अनुभव सांगतायत त्याची एक पीपीटी आहे. तर आपण ती बघावी म्हणजे मग ते थोडस एक्सप्लेन करून सांगता येईल. हा जो फोटो आहे आपल्याला दिसतोय तो राहुरी कृषी विद्यापीठ येथे घेतलेला आहे. 1978 साली घेतलेला फोटो आहे. हा पेंजरे काकू, काका आणि आम्ही तिघं असा हा फोटो आहे. ह्यामध्ये मधी जो बसलोय तो मी आहे. त्यावेळेस माझं वय 7 वर्ष होतं. नेक्स्ट. हा फोटो जो आहे हा ब्रह्मपुरी येथे एक पूजा झाली होती त्या पूजेमधला फोटो आहे. नेक्स्ट. ते सांगत होत्या ना की परमपूज्य श्रीमाताजी आमच्या घरामध्ये अनवाणी पायाने फिरल्यात. तर हे आपल्याला दिसतंय की बांधकाम चालू आहे, वीट काम झालेलं आहे आणि परमपूज्य श्रीमाताजी घरामधून चालत आहे. हा जो फोटो आहे हा 2008 मधला आहे. काकू कबिलेला गेल्या होत्या त्यावेळेस परमपूज्य श्रीमातांच्या सोबत जे काही क्षण व्यतीत केलेत त्याचा हा फोटो आहे. हा फोटो सातारा येथील काकूंच्या घरातला आहे. नेक्स्ट. हा पण फोटो ब्रह्मपुरी येथील पूजेचा आहे. नेक्स्ट.
हा पण ब्रह्मपुरी येथील पूजेचा आहे फोटो. या फोटोबद्दल काकू बरंच विस्ताराने सांगतील, त्यामुळे ह्याची कॉमेंट्री काकू करतील. जय श्रीमाता. होय. सगळ्यांना नम्र निवेदन आहे, कृपया समोर सरकून बसावं. बाहेर काही लोक उन्हात आहेत आणि हॉलमध्ये पण जागा खाली आहे. हॉलमध्ये आपण स्क्रीन लावलेली आहे. ज्यांना त्रास होत असेल बाहेर बसण्याचा त्यांनी कृपया करून हॉलमध्ये बसावं. जय श्रीमाता. हा एक आयकॉनिक फोटो आहे. किंजळ काकूंच्या बरोबर जे जे काही आयकॉनिक फोटो आहेत त्यातला हा फोटो आहे. हे केंजळे काकू आहेत. त्यांचं वय त्यावेळेस 25 वर्ष होतं आणि त्यांनी मगाशी जे सांगितलं की मुळानगरला आमच्या घरी परमपूज्य श्री माताजी आल्या होत्या. त्यावेळेस परमपूज्य श्री माताजींनी केंजळे काकूंना जे आशीर्वादित केले त्याचा हा फोटो आहे. हा फोटो पण फार आयकॉनिक आहे. हा ब्रह्मपुरी येथे जी कृष्णा नदी आहे त्या नदीमध्ये परमपूज्य श्री माताजी 2 तास बसल्या होत्या आणि नदीच्या पाण्याने परमपूज्य श्रीमातांच्या चरणाचे पूजन केले गेले. हा फोटो 1984 साली काढला गेलेला आहे आणि सर्व सहयोगी हे नदीच्या पात्रामध्ये परमपूज्य श्रीमाताजींच्या चरणाने पवित्र झालेल्या पाण्यामध्ये अंघोळ करत होते. नेक्स्ट. हा पण ब्रह्मपुरीमधील फोटो आहे. नाही सॉरी, हा कबेल्यामध्ये निर्मल संगीत सरिता, दाकडे गुरुजी आणि इतर सहकाऱ्यांनी त्यांचा परफॉर्मन्स दिला होता. त्यावेळेस हा कॅसलमध्ये काढलेला फोटो आहे. एकोणीसशे 81 सालचा हा फोटो आहे ब्रह्मपुरी साताऱ्यामधला. ब्रह्मपुरी मधील फोटो आहे. हा एक आयकॉनिक फोटो आहे. हा 1989 साली ब्रह्मपुरी येथेच परमपूज्य श्रीमाताजी दुसऱ्यांदा नदीमध्ये गेल्या होत्या. त्यांचं पूजन कृष्णा नदीच्या पाण्याने केलं गेलं होतं. पहिलं पूजन हे 1984 साली केलं गेलं होतं आणि हे दुसरं पूजन 1989 साली केलं गेलं होतं. हा दुसरा फोटो आहे. हे काही ब्रह्मपुरीतील पूजेचे फोटो. हे ब्रह्मपुरीतलेच फोटो आहेत. आपण बघता आहात. हा कबेल्यामध्ये मॅरेजेसच्या वेळेस गौरी पूजनाचा हा फोटो आहे. याबद्दलची गोष्ट काकू सांगतीलच, पण हा कबेल्यामधील फोटो आहे. जय श्री माताजी. ही पीपीटी इथंच संपली आहे. अजून काही पीपीटी आहेत त्याबद्दल नंतर माहिती मी सांगेन. जय श्री माताजी. मग आमच्या घराचं नाव कृष्णा येशू मातेने ठेवलं. मग पूजा झाल्यानंतर आम्ही परत रूम मध्ये गेलो. तर फॉरेनर्स कडनं एवढे पैसे गोळा होऊन आले. माताजी मला म्हटल्या घ्या. म्हटलं कसली माताजी? तर आताची जी पूजा झाली त्याची. म्हटलं पण आपण म्हटलं ना की वास्तू शांती केली. तर हो म्हणे. मग म्हटलं हे परदेशी असले तरी आपले पाहुणे आहेत ना, त्यांचे कसे पैसे घ्यायचे? माता म्हणे नाही म्हणे आपण प्रत्येक ठिकाणी देतो की नाही पूजेचे पैसे. आता परमेश्वरानं काय बोलणार? माझ्या डोळ्यात थोडं पाणी. बरं राहू द्या ब्लाऊज पीसचे पैसे घ्या. आणि म्हटल्या पुढल्या वर्षी आम्ही ते राहायला.
तर मला ह्यातलं काय सांगायचं होतं, की मातेने मला साडी दिली, तर ते एखाद्याची वास्तुशांती असल्यावर की आपण काहीतरी गिफ्ट देतो ना, तर मातेने आम्हाला सहजोग असा शिकवला, कसं वागायचं. प्रत्येक गोष्ट म्हणजे मातेने आम्हाला शिकवली, की असंच भाषण करून किंवा असं करून नये. सुरुवातीच्या काळात शिवमाताई आमच्यावर खूप कष्ट घेतले आणि म्हटल्या, की तुम्ही पायाचे दगड आहात. तुम्ही नीट उभे राहिले तर इमारत उभी. मग 4-4 दिवस माताजी राहायच्या. हं. तेव्हा सुद्धा मग मल्हारपेठ, कोयनानगर बरेच ठिकाणी प्रोग्राम व्हायचे. मग मल्हारपेठचा प्रोग्राम होता. शिवमातांची नातवंड म्हणजे आनंद आणि सोनल शिवमातांची बरोबर होते. छोटी होती आणि मी शिवमाताच्या असं कारमध्ये पाठीमागे होतो. आणि पुढे जाऊन धुमाळ काका आणि केंद्रे साहेब वगैरे होते. तर आपण कसं कुणी आले की आपण काहीतरी घेतो ना, तसं मी त्या मुलांना कपडे घेतले होते. ड्रेस वगैरे. तशी माताही म्हटल्या, "बघा ह्याने एवढं प्रेमानं आणलंय ना, ते घाला." मग त्यांना आवडते नाही आवडतं काय माहित नाही. आणलं तर म्हटलं घाला. आम्ही निघालो प्रोग्रामला मल्हारपेठ. तर जाताना नदी दिसली. कोयना नदी म्हणजे एक ओरूरचा घाट आहे. तिथून कोयना नदी दिसते. तर मी मातांना म्हटलं, "माताजी ही कोयना नदी आणि माझं लहानपण कोयना नगरला गेले." "हो का? मग हा प्रोग्राम झाला की आपण कोयना नगरला जाऊ." आता कोयना नगरला मोठं डॅम आहे. फॉरेनर्स न्यायचं म्हणजे परवानगी पाहिजे. पण आपल्याला काय? करणारे बाकीचे करतच असतात. तर मग आम्ही प्रोग्रामला गेलो आणि एक सहयोगी आपले अ, कोयनानगरला गेले आणि त्यांनी सगळ्या रूम गेस्ट हाऊसच्या 4 तासासाठी बुक केल्या. मग मल्हारपेठच्या प्रोग्राममध्ये आमचे देसाई सर ह्यांनी लहान मुलांच्याकडनं "हे आदिमा, हे अंतिमा" हे भजन म्हणून करून घेतलं होतं मुलांच्याकडून. अशी माताजी आल्यानंतर ह्या मुलांनी "हे आदिमा, हे अंतिमा" हे पहिल्यांदा म्हटलं मातांच्या समोर. तशी माताला एवढं आवडलं. पुन्हा म्हणा म्हटल्या. मग त्या मुलानं परत म्हणायला हे जय श्री माताजी. त्या शाळेमध्ये कार्यक्रम होता. मल्हारपेठ, तालुका पाटण, जिल्हा सातारा इथे कार्यक्रम होता आणि सामुदायिक हे आदिमा हे अंतिमा हे गाणं 500 मुलांनी म्हटलं. ते परमपूज्य श्री मातेंना खूप आवडलं. मग प्रोग्राम झाल्यानंतर आम्ही कोयनानगरला निघालो. मग कोयनानगरला जाताना एका व्यक्तीचा शिमातेने उद्धार केला. त्याला काय काय त्रास होता. शिमाते त्यांच्याशी बोलल्या. म्हणजे एखाद्याचा उद्धार करण्यासाठी सुद्धा शिमाताजी फिरलेल्या आहेत. मग कोयनानगरला गेलो. मग एक रूम मध्ये शिमाताजी झोपल्या होत्या. मी चरण सेवा करत होते आणि सगळ्या रूम मध्ये सगळेजण होते. मग शिमातांची झोप झाल्यानंतर मला विचारलं, "तुम्ही झोपलात की नाही?" म्हटलं, "नाही शिमाताजी. बघा आम्ही किती छान झोप काढली." म्हटलं, "शिमाताजी आपलं अखंड चालू असतं." त्यांना तो शब्द एवढा आवडला. सगळ्यांना बोलवलं. "बघा ह्या काय म्हणतायत, आपलं अखंड चालू असतं. हे खरं आहे. आम्ही झोपलो तर विश्व झोपेल. आमचं काम पूर्वी होतं, आता आहे, पुढेही राहणार आहे." म्हणजे हे सगळं त्या बोलून घेतात. आपल्या निमित्तानं कोणतरी पाहिजे म्हणून. पण केवढं म्हणजे मातांचं सांगणं आहे, की मी तुमच्याजवळ सारखी आहे. मग परतीचा प्रवास सुरू झाला. मग पौर्णिमेची रात्र होती. चंद्राला ग्रहण लागलं होतं. मग माताने विचारलं, की माताजी योग्याने ग्रहण बघणं चांगलं का नाही? तशी माता म्हटल्या, "सहजोग्यानं काही नाही, पण कशाला बघायचं? चंद्र म्हणजे आमचे भाऊ, तुमचे मामा. त्यांना त्रास होताना नाही बघितलेलं चांगलं." त्यामुळे मातांनी बंधन दिलं आणि म्हटल्या, "सुटलं" म्हणून. मग चंद्रावरून प्रभू रामचंद्रावर विषय निघाला. तर मग ह्यांनी सांगितलं, की माताजी रामदास स्वामी जे हनुमानाचे भक्त, रामाचे भक्त, त्यांनी इथं रामाचं मंदिर बांधलंय चाफळ. माताजी म्हटलं, "मग चला चाफळला जाऊ." आता त्यावेळेला त्या एसटीच्या 5-6 बसेस, त्या फोन नव्हते, काहीच नव्हतं. मातांची एक कार आणि अजून 1-2 कार एवढंच होतं. आता हे सगळं गोळा करून घेऊन जायचं रात्रीची वेळ. पण मातांची इच्छा असली की सगळं होतं. तर मग आम्ही गेलो राम मंदिरात. पौर्णिमेची रात्र होती. मंदिर ह्याचं होतं संगमरवरी. एक मिनिट. हे जे काकू सांगतायत ना, ते मल्हारपेठचा कार्यक्रम संपल्यानंतर
रात्रीचे 12 वाजताचं हे सांगतायत त्या. म्हणजे पहिल्यांदा ग्रहण लागलं होतं, ते ग्रहण सुटलं आणि त्यानंतर रात्रीचे 12 वाजले होते आणि चाफळला जे राम मंदिर आहे, तालुका पाटण, जिल्हा सातारा, इथे परमपूज्य श्री माताजी गेल्या होत्या. त्याबद्दल सांगतायत. मग ते मंदिर ह्याचं संगमरवरी पौर्णिमेची रात्र झळकत होतं. श्री माताजी खूप प्रसन्न होत्या. मग श्री माताजी बसल्या आणि सगळ्यांना सगळे बसले खाली. मग सगळ्यांना चहा मिळाला. कुणी चहा दिला माहित नाही, पण सगळ्यांना चहा मिळाला. मग श्री माताजी म्हटल्या, "हां, सांगा ह्या मंदिराची गोष्ट." मग ह्यांनी सांगितलं, की श्री माताजी रामदास स्वामी जे हनुमानाचं अवतरण, त्यांनी त्यांच्या ध्यानधारणेसाठी इथं एक छोटंसं रामाचं मंदिर बांधलं होतं आणि दगडाचं बांधलेलं होतं. तर मंदिर बांधलं, पण मूर्ती कुठून आणायच्या? असा त्यांना प्रश्न पडला. रामाची मूर्ती कुठून आणायची? तर मग त्यांना दृष्टांत झाला, की आम्ही अंगापूरच्या डोहात आहोत. म्हणजे ब्रह्मपुरीच्या डोहात आहोत. तर तुम्ही तिथून आम्हाला घेऊन या. मग रामदास स्वामी गेले, बुडी मारली डोहात. राम, सीता, अंगलाई या मूर्ती काढल्या आणि अंगापूरच्या क्षेत्रात ठेवल्या. तर अंगापूरच्या लोकांना समजलं, की ह्यांना मूर्ती सापडल्या. मग ते सगळे आले गावकरी, की आमच्या इथं मूर्ती सापडल्या, मग आम्ही मंदिर बांधणार. तर रामदास स्वामी म्हटले, "ठीक आहे, तुम्ही बांधा." मग ते निघून गेले. मग गावकऱ्यांनी बैलगाडी सजवून, लेझीम वगैरे देवाला न्यायचं म्हणजे सगळे सागर संगीत आले होते. त्या दगडाच्या एवढ्या-एवढ्या मूर्ती आहे, पण त्या काही केल्या हालेच ना. किती प्रयत्न केले ते हाले नाही. मग ह्यांच्या लक्षात आलं, की आपलं चुकलं. मग ते रामदास स्वामींना शोधून आले आणि म्हटले, "आमची चूक झाली, आम्हाला क्षमा करा. आपल्या मूर्ती आहेत, आपण घेऊन जा." मग रामदास स्वामी आले, एका हाताने त्या मूर्ती उचलल्या आणि झोळीत टाकल्या. आणि मग राम सीता त्यांची स्थापना चाफळला केली आणि अंगलाईची मूर्ती सज्जनगडावर केली, असं ह्यांनी सांगितलं. मग अशी माताजी म्हटल्या, "म्हणजे अंगलाई म्हणजे काय?" तर हे म्हटले, "जसं सीता, राधा तसं अंगलाई." नाही म्हटलं, "अंगलाई म्हणजे आंध लोकांची आई, परदेशी लोकांची आई, मेरी माता. मेरी माता इथं आहे म्हणून मी फॉरेनर्स तुमच्याकडे येतात." आणि मग मग यांनी सांगितलं, की ते राम मंदिर जे बांधलं होतं ह्यांनी रामदास स्वामी, ते 1967 ला कोयनानगरला भूकंप झाला होता. त्या मंदिराला थोड्या चिरा पडल्या होत्या. त्यामुळे मग मुंबईचे मफतलाल इंडस्ट्रियलिस्ट ते रामभक्त त्यांनी हे मंदिर बांधलं. तर माताजी म्हटल्या, "एक डोनर एवढं मोठं मंदिर भव्य दिव्य बांधू शकतो, तर तुम्ही का नाही बांधलं?" मग ह्यांना वाटलं, मी भक्त श्री माताजींचा. मी कुणाचं मंदिर बांधायचं? कुठं बांधायचं? काहीच माहित नाही. पण आमचं एकच ध्यास, की बाबा श्री माताजींनी सांगितलंय मंदिर बांधायचं, मग कुठं बांधायचं असं. आणि मग प्रोग्राम संपले. मग येताना मग काय झालं, उंब्रज ते पाटण ह्या रस्त्यावर असे लोक हास्य विनोद करत चालले होते. असे भरपूर चालले होते जत्रेसारखे. तर मग मात्याने विचारलं, की ही लोक कोण आहेत? कुठनं आलेत? मग ह्यांनी सांगितलं, की इथं काहीतरी भजन वगैरे काहीतरी कीर्तन असेल आणि ही मंडळी म्हणजे जत्रा वगैरे असतात, तर ते लोक संध्याकाळी त्याचे कार्यक्रम आटपून आपल्या आपल्या घरी निघाले. बुका म्हणे, "किती छान आहे ना? आपण ह्या फॉरेनर्सला ना ब्रह्मपुरीतनं अंगापूरला चालत जायला सांगू." त्यांची पण यात्रा. आणि मग ते सांगितलं सीमाताईंनी. मग ते सगळे म्हणजे एसटी बसेस आहेतच, पण ज्याला चालायचं. मग ती लोकं एवढी छान खुश ती तशी जात होती. असं. हां. तर मग पुन्हा रस्त्यात म्हटल्या, की "ही कुठली नदी आहे?" तर हे म्हटले, "नदी नाही सीमाताई, ओढा असेल." "नाही, नाही," म्हटलं, "नदी आहे. शोध घ्या आणि सांगा." ह्याने शोध घेतला. तर मग सांगितलं, की "उरमोडी नदी आहे आणि कृष्णा नदी ह्यांचा संगम काशीळला झालाय." तर काशीळ गावचं ग्रामदैवत राम आहे, असं त्यांनी सांगितलं. अशी माताई म्हटलं, "आलं का लक्षात?" "काय?" "नाही, काशीळ म्हणजे लक्षात आलं का?" "नाही आलं." मग म्हणे रामाला प्रश्न पडला, "इथं शीळ का?" मग रामानं त्या शिळेचा उद्धार केला. तिथं अहिलेचा उद्धार झाला. तिथं अहिलेचं मंदिर पण आहे. तर असं म्हणजे अशी माताजींना सगळं माहिती, आपल्याला काय माहित नाही असं. मग सगळे म्हणजे बरेच प्रोग्राम झाले तेव्हा.
आरतीतला मिरवणूक झाली, अंगापूरला झाली. मग गावाकडे कसं असतं, की प्रत्येकाच्या दारात आलं, की त्या लेडीज चरण धुवायचे, दूध द्यायचं, ओवाळायचं असं पालखी आली, की असं त्यांचं असायचं त्या. त्यामुळे शिवमातांची बैलगाडीतून मिरवणूक काढलेली होती. मग त्या प्रत्येक दारात शिवमातांना काहीतरी द्यायच्या, दूध, चहा वगैरे. त्या काही घ्यायच्या नाही आम्हाला, कोणाला तरी द्यायच्या तिथे कोण असेल त्याला. पण म्हणजे ते पण त्या फॉरेनर्सना फार छान वाटत होतं ना, की हे किती छान आहे आणि मलखांब वगैरे ते पण त्यांना दाखवलं, लेझीम. ती मंडळी इतकी खुश ना, तर म्हणजे आता हे मी मधीच सांगितलं, पण माताजी ब्रह्मपुरीत कशा आल्या ते सांगतो. तर पहिली पूजा झाली आमची वास्तुशांतीची. मग म्हटल्या, की "आम्ही पुढल्या वर्षी इथे राहायला येऊ." मग तोपर्यंत घर तयार झालं होतं. मग माताजी राहिल्या आणि फॉरेनर्सना आम्ही हॉटेलमध्ये उतरवलं. पहिल्या वर्षी ह्याच्यात उतरवलं होतं, कार्यालयात उतरवलं होतं. तर त्याच्या आधी ना ते लोकं आली तर अ, त्यांना पाचवडला जेवण दिलं. हं. पाचवडला जेवण दिलं त्यांना. तर कुलकर्णी म्हणून आचार्य होते. तर ते म्हणे, की "ही लोकं काही खात नाहीयेत जास्त." मग सातारच्या कार्यालयात त्यांनी जेवण केलं. तर त्यांनी थोडंसंच केलं, की बाबा हे लोकं खात नाहीयेत. अवश्य माताही त्या किचनमध्ये जाऊन आल्या. काय, काय. तर मग सगळ्यांची जेवणं झाल्यावर ते आचार्य म्हटले, की "ही मोठी शक्ती आहे, की आम्ही म्हणजे काढतोय जेवण तरी तेवढंच आहे, तेवढंच आहे." मग त्यांनी सगळ्यांना सांगितलं, "हे मोठी शक्ती आहे." म्हणून. असं. आणि मग दुसऱ्या दिवशी पूजा होती धन्वंतरीची. तर म्हणजे मी 2 सोन्याचे मणी केले होते आणि काळ्या मण्याची पोत हाताने तयार केली होती. म्हणजे तेव्हा जेवढं होतं तेवढं केलं होतं. तर आता करू भरपूर, पण तेव्हा तेवढीच होती. जय श्री माताजी. काकू 1984 साली जे साताऱ्यामध्ये एक पूजा झाली आणि त्यामध्ये जो फोटो काढला गेला, जो साताऱ्यातला आयकॉनिक फोटो आहे, त्याबद्दल सांगतायत. 1984 सालची पूजा आहे. तर मग अ, तर श्रीमाताजींसाठी मी ते केलं होतं. मग पूजा झाली आणि मग मी ते ऑफर केलं श्रीमाताजींना. किती सुंदर आहे ना, किती छान आहे. मला खूपच आवडलं. असे त्या महालक्ष्मी आहेत त्यांना काय आहे म्हणजे दागिन्याचं. पण तुमची भक्ती आहे ना. मग ठीक आहे, छान. मग पूजा वगैरे झाली आणि मग माताजी आत रूममध्ये आल्या. मग विश्रांती घेत होत्या. मग आपले इटालियन एक सहयोगी दैवलक म्हणून. तर ते केंद्रे साहेबांना म्हटले, की "मी आता पूजेत खूप फोटो काढले. पण माताजींनी मला सांगितले फोटो घ्यायला. तर काय करायचं?" मग हे आत आले. मातेने विचारले, की माताजी ते म्हणतात आपण सांगितले त्यांना. "हो," म्हणे, "मी सांगितले." मग परत मातेने सगळे दागिने घातले. ते मंगळसूत्र पण घातलं आणि खुर्चीत येऊन बसल्या. आणि मग त्या ह्यांनी फोटो काढला आणि जेव्हा माताजी इटलीला गेल्या, तेव्हा तो फोटो दिला, की हा साताऱ्यात काढलेला फोटो आहे. आणि जेव्हा CBDचं हेल्थ सेंटर सुरू झालं, तेव्हा डॉक्टर E.C. राय होते. त्यांनी विचारलं, की माताजी आम्ही इथं कुठला फोटो ठेवायचा क्युरिंगसाठी? तर मातेने तो दिला, की हा धन्वंतरीचा फोटो हा इथं ठेवायचा. की त्या फोटोमध्ये एका डोळ्यात कारुण्य आहे, एका डोळ्यात प्रेम आहे, असा तो वेगळा फोटो मातेने दिला ठेवायला. तिथं असे बरेच कार्यक्रम झाले. आरतीतलं सुद्धा मिरवणूक झाली होती आणि म्हणजे शिवाताई बैलगाडीत बसल्या तेव्हा सगळी मंडळी होती आणि जेव्हा मिरवणूक परतून आली तेव्हा तिथं कुणीच नाही. मी एकटीच होते. मग मला भीती वाटली, की आता माताने खाली घ्यायचं म्हणजे स्टूल होतं. खाली ठेवलं. पण हात द्यायचा मला म्हटलं आपलं शक्य नाही. मातेने बैल खाली बघितलं. काय करू? हसल्या. ठीक आहे. माझ्या डोक्यावर हात ठेवला, स्टूलवर पाय ठेवला. म्हणजे असं त्यांनी हे नाही केलं, की आपलं चालवून घेतलं सगळं. तुम्हाला काय आईच्या रूपात त्या होत्या ना, त्यामुळं नाहीतर गुरु असतं तर मग तुम्हाला एवढं येत नाही का वगैरे असं झालं असतं. पण सुरुवातीचं स्वरूप श्री माताईने आईचं, वात्सल्याचं, प्रेमाचं ठेवलं होतं. त्या परमेश्वर आहेत हे आम्ही ओळखलं होतं. पण आदिशक्ती आहे हे श्री माताईंनी खूप वर्षांनी सांगितलं. केवढं मोठं अवतरण आहे आपल्याला एवढं सौभाग्य देश मातांनी सानिध्य, सामिप्य, सालोख्य, तादात्म्य सगळं दिलं. म्हणजे केवढे उपकार आहे श्री माताजीचे आणि किती ऋण आहेत.
किती काय काय सांगावं. तर मग पूजा झाली. मग फॉरेनर्सना आम्ही उतरवलं होतं हॉटेलमध्ये. मग पुढल्या वर्षी प्रोग्राम परत ठरवायचे असायचे ना, महिनाभराची टूर असायची. तर आम्ही गेलो मुंबईला. एक श्रीमंत त्यांच्या घरी मीटिंग होती. आम्ही गेलो तर म्हणजे आम्ही खुशीत गेलो होतो. आम्ही फॉरेनर्सना किती छान केले अशी माताची कौतुक करणार. आणि ते जय श्री माताजी. आदल्या वर्षी आम्ही सर्व परदेशी सहयोग्यांना अ, एका मोठ्या हॉटेलमध्ये उतरवलं होतं आणि आम्हाला असं वाटत होतं, की आम्ही हे खूप मोठा पराक्रम केलाय. खूप काही एक चांगली गोष्ट केली असं आम्हाला वाटत होतं. त्यामुळं केंजळे काका आणि काकू पुढच्या वर्षीचा टूर ठरवण्यासाठी अ, मुंबईला गेले होते. त्याच्याबद्दल ते सांगतायत. तर ते एक श्रीमंतांच्या घरी मीटिंग होती. मग आम्ही दारातनं आलो तर मला थोडं अवघड वाटलं, की हे किती श्रीमंत लोक आहेत. आपण मध्यमवर्गीय. कसं? तसे माताजींच्या लक्षात आलं. त्या म्हटल्या, "बरं का, हे आमचे फार मोठे भक्त आहेत हं. ह्यांचं सगळं व्यवस्थित करायचं." म्हणजे श्रीमातांना गरीब श्रीमंत असलं काही नव्हतं. मग प्रोग्राम ठरत आले. मग सगळे झाले पुण्यानंतर सातारा. आम्ही अगदी खुशीत होतो ना दशी मातेच्या शाब्बासकी द्यायला. श्रीमाताजी म्हटल्या, "ह्या वर्षी ही मंडळी काही यायचं नाही असं म्हणताय. त्यांना तुम्ही हॉटेलमध्ये ठेवलं." ते खूप श्रीमंत लोक आहेत. त्यांच्यात सगळं आहे, ऐशोआराम आहे. ते ऐशोआरामासाठी येत नाही. त्यांना ही योगभूमी आहे, या योगभूमीचं दर्शन घेण्यासाठी ते येतात. त्यांना ऐशोआराम नको आहे आणि अशा ठिकाणी तुम्ही नेलं तर ते येतील. मग हे म्हटले, "हां, श्री माताजी आहे असं एक ठिकाण." मग श्री माताजीच म्हटल्या, "हां, तिथं मोठी-मोठी झाडं आहेत." "हो, श्री माताजी." "मग तिथं नदी आहे." "हां, श्री माताजी." "काय नाव म्हटलात?" तर ब्रह्मपुरी. "हां, आमचंच ठिकाण." येतील म्हणे ही सगळे लोकं. आता माझ्या मनात आलं, की ब्रह्मपुरी ऑड प्लेस आहे. आता तरी बरं आहे, पण तेव्हा काहीच नव्हतं. मग आता माताजी कसे येतील ना, की तिथं काहीच व्यवस्था नाहीये. असं माझ्या मनात आलं. मग माताजी माझ्याकडे हात करून म्हटल्या, "हे आमच्या जन्मातले, हे आमच्या शबरी आहे. हे आमचं सगळं करतील आणि आम्ही पण येऊ." डोक्यापासून पायापर्यंत थंड. पुढं काय बोलायचं सुधारलंच नाही. मग माताजी आल्या. मग साताऱ्यात प्रोग्राम झाला. मग आम्हाला असं वाटलं म्हणजे मातांच्यासाठी आम्ही जे वास्तू आहे तिथं सगळं केलेलं होतं टेम्पररी. म्हणजे ती वास्तू आहे ती रिकेशचं शेड आहे आणि ते केटीवेअर आहे त्याचं सामान ठेवण्यासाठी आहे आणि म्हणजे तिथं वॉचमन राहायचा. तर सरकारी आहे तशी. पण 4 दिवसासाठी आम्ही ते मिळवायचो आणि टेम्पररी सगळं केलेलं होतं. टॉयलेट, बाथरूम, राहण्याची व्यवस्था सगळं म्हणजे ड्रायफ्रुट्स, गॅस-बीस सगळं. अशी व्यवस्था केलेली होती. पण श्री माताजी पूजेपुरतं थांबतील आणि साताऱ्यात राहतील. इतर ठिकाणी असंच असायचं. श्री माता एकीकडं आणि बाकीची मंडळी एकीकडं. तर मग साताऱ्यात प्रोग्राम झाला. श्री माताजी घरी आल्या, जेवण झालं. मग म्हटल्या, "कुठे आहेत ही मंडळी?" तर श्री माताजी सगळे ब्रह्मपुरीत आहेत. "चला, ब्रह्मपुरीला जायचं." आता रात्रीची वेळ. तर ब्रह्मपुरीत म्हणजे आम्हाला पण तेवढं माहिती नव्हतं. आता रस्ता चांगला आहे, पण तेव्हा रस्ता पण नव्हता. चला म्हणे, निघावं. मग कच्च्या रस्त्यानं पुढे गेल्या 2 रस्ते फुटले त्याला. तर कुठल्या रस्त्याने जायचं? ह्या का ह्या? नशिबाताई म्हटल्या, "थांबा, ते दाखवत आहे." तर एक घोंगडं खांद्यावर, डोक्यावर कागोटं, हातात लाठी, ते असं. नशिबाताईंच्यावर गण असतात हे बघायला मिळालं. मग आम्ही गेलो. मग ह्या सगळ्या परदेशी पाहुण्यांना कळलं, की माताजी आल्या. मग सगळे जय जयकार करत तिथं माताजींच्या जवळ. तसे की माझ्या मुलांच्या जवळ मी आले. अशी माताजी म्हटल्या, की "आता थोडा वेळ शांत राहा. तुम्ही हे साकारातलं रूप पण हे करताय, पण ही कृष्णा नदी आमचं निराकार रूप बघून गातीये." सगळे स्तब्ध. कृष्णा गातीये, मग आम्ही किती गायला पाहिजे? मग पहाटे 3 पर्यंत त्यांनी भजनं म्हटली. तर आमच्या ब्रह्मपुरीत आपल्या आश्रमाची शाळा आहे. तर त्यांचे अ, संस्थापक जिजाबा मोहिते
ते पण आले होते. ते कीर्तन वगैरे करायचे. मग त्यांनी पण श्रीमातांच्या समोर सेवा सादर केली. मग ब्रह्मपुरी हे ठिकाण असं आहे ना, की ते दंडकारण्य. आता माझे म्हणजे ते दंडकारण्याचा मध्य भाग ब्रह्मपुरी. तिथं ब्रह्मसभा व्हायच्या आणि सगळे देवदेवता तिथे यायचे. ऋषीमुनींनी तपश्चर्या करण्याची ती भूमी आहे. म्हणजे ते पूर्वंपार आहे त्या भूमीचं महत्व. म्हणजे माताजींनी ज्या जागा निवडल्या सगळ्या, त्या त्यांनी काहीतरीच आहे म्हणून तिथं आलेल्या आहेत. माध्यम कोणतरी असतं, पण ते त्यांचं निवड आहे. तर ऋषीमुनींची ती जागा. पूर्वी कसं अरण्यात सद्गुरू राहायचे आणि त्यांच्या भोवती शिष्य असायचे. मग ते गुरु त्यांना शिकवायचे कसं. ते मातांनी तिथं राबवलं. म्हणजे सुरुवातीच्या काळात. त्यांना म्हणजे आत्मसाक्षात्कार, आत्म्याचा बोध, आत्म्याचा प्रकाश असं सगळं त्यांना प्रत्येकाला बोलवून प्रत्येकाची विचारपूस करायची. त्यामुळे ती मंडळी खुश होती आणि आम्हाला पण सांगितलं होतं, की खाली बसायला त्यांना टाकायचं आणि पत्राळीवर जेवण द्यायचं आणि आपलं जेवण द्यायचं वरण, जे काय आपण खातो ते. म्हणजे आपली संस्कृती त्यांना शिकवायची आहे. अशी ती गुरु शिष्य परंपरा श्रीमंतांनी तिथे राबवली. आता मधीच एक मी गोष्ट सांगते हे गणाची. तर राहुरीत असताना सहज हळू-हळू वाढत होता. मग मला असं वाटायला लागलं, की श्रीमाताजी एकट्या फिरतात ना. मग श्रीमाताजीला म्हटलं, "श्रीमाताजी, मला असं वाटतं, की हे नेते मंडळी कसे आहेत, त्यांच्याभोवती पोलीस प्रोटेक्शन असतं की नाही?" तर मला असं वाटतं, सगळं मी किती बोलले, ते सगळं ऐकून आहे. मला असं वाटतं, की हट्टेकट्टे सहयोगी आपल्या भोवती असावेत. हसल्या. म्हटल्या, "अहो, आम्हाला काय होणार? कोण जर बंदूक घेऊन आलं, तर त्याचा हात मुळासहित गळून पडेल आणि तुम्हाला पण काही होणार नाही. तुमच्या भोवती पण आमचं बले आहे. तुम्हाला सुद्धा कोणी बोट लावू शकणार नाही." असंच मग अशी माताजी म्हटल्या, "तुम्हाला आता मी आमची लंडनची गोष्ट सांगते." म्हणजे श्रीमाताजीनं सगळे सारखे आहेत. त्यांना सांगायचं होतं. श्रीमाताजी लंडनला होत्या तेव्हा बापाजी, श्रीमाताजी शॉपिंगला गेले होते आणि श्रीमाताजी म्हटल्या, की "आता तुम्ही म्हणजे रस्त्यात म्हटल्या, "तुम्ही जावा घरी आता मी चालत येते." मग ते गेले घरी कार घेऊन आणि श्रीमाताजी चालत आल्या. तर त्याच्या आधी पापाजी म्हटले होते, की "तुम्ही एवढे सगळे दागिने घालून कशाला फिरता? लंडनमध्ये चोर असतात. तर एवढं नाही घालायला पाहिजे." तर त्या म्हटल्या, "अहो आम्ही देवी आहे ना, त्यामुळे आम्हाला घालायला लागतं सगळं." त्या श्रीमाताजी चालत निघाल्या आणि खरंच 4 चोर आले. श्रीमाताईच्या पोती 4 चोर. अशी माताजीने बघितली त्यांच्याकडे. ते सगळे पडले खाली. अशी माताजी मध्ये उभ्या आहेत. ते पडलेत खाली. मग बाबाजींना वाटलं, "अजून कशा नाही आल्या अशी माताजी? अजून कशा नाही आल्या?" मग ते परत आले. "काय झालं?" "बघा हो," म्हणे, "मी यांना बोट सुद्धा नाही लावलं. ते आपले आपले पडलेत." आता म्हणे ॲम्ब्युलन्स बोलवा यांना पाठवा. असं म्हणजे खूप म्हणजे छोटे-छोटे अनुभव खूप आहेत. त्यामुळे ते काय-काय सांगू असं होतं. तर मी आता हे काय सांगत होते? ब्रह्मपुरीचं सांगत होते. तर मग अशी माताजी सगळ्यांची चौकशी करायच्या आणि मग म्हटल्या नदीवर जायचं. मग त्या फॉरेनच्या लेडीज आहेत ना, त्यांनी सगळ्यांचे भारी-भारी शालू श्रीमातांच्या दारापासून नदीपर्यंत घातले. म्हणजे भक्ती पण करता आली पाहिजे, की माझा शालू खराब होईल वगैरे असं नाही. ते श्रीमातांनी त्यांना एवढं प्रेम दिलं त्याच्या दुप्पट त्या मंडळीने. म्हणजे त्यांना खूपच छान वाटत होतं. मग सगळी टूर झाल्यावर श्रीमातांनी विचारलं, की "तुम्हाला सगळ्यात कुठं छान वाटलं?" तर ते म्हणे, "आम्हाला सगळ्यात ब्रह्मपुरी छान वाटलं." मग श्रीमाताई म्हटल्या, "पण तिथं काहीच सोय नव्हती ना? लाईट नाही, काय नाही, काय नाही." नाही म्हणे, "पण तिथं किती चैतन्य आहे आणि ते लोकं चैतन्यासाठीच येतात ना." मग श्रीमाताजी ज्या खडकावर बसल्या होत्या, त्या सगळ्यांनी पाण्याने अभिषेक केला. तर तो रामाचा खडक. राम तिथं ध्यान करायचे आणि शेजारी भवानी मातेची न्हाणी म्हणजे सीतेची न्हाणी आहे. सीतामाई तिथं अंघोळ करायच्या आणि ते पाणी किंवा गाळ अंगाला लावलं तर त्वचारोग बरे होतात. असं म्हणजे पूर्वीपासूनच आहे आणि गावकरी मंडळी आसपासची तिथं त्या न्हाणीची पूजा करायला दरवर्षी येतात.
आणि शेजारी भवानी मातेचं मंदिर पण आहे. तिथं छोटी-छोटी मंदिरं आहेत. गणेशाचं आहे, विठ्ठल रुक्मिणीचं आहे, अशी आहे मंदिर. आणि मग सगळ्यांचे पूजन केलं. मग पुढल्या वर्षी तेव्हा मग एक खडकावर श्री गणेशांचं चित्र आलं होतं आणि आकाशात सगळे देवदेवता आले होते. अशी माताजी म्हटल्या जेव्हा बाहेर आल्या, तेव्हा त्या नमस्कार करत होत्या. इंद्रधनुष्य पण आलं होतं. मग बाहेरून त्या आकाशात बघून नमस्कार करत होत्या. म्हटल्या, की सगळे देवदेवता हा रम्य सोहळा बघण्यासाठी आलेले आहेत. मंगलमय सोहळा बघण्यासाठी आलेत. आणि त्यांना थोडीशी जलसी वाटते, की आम्ही एवढं करतो तरी आम्हाला आदिशक्तीचं दर्शन होत नाही. आणि हे मानव लोकं ह्यांना काही प्रोटोकॉल माहीत नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही सगळ्यांशी बोलता. म्हशी माताजी म्हटल्या, "ह्या वेळेचं आमचं अवतरण आईचं आहे ना, त्यामुळं मला सगळी सारखीच आहे." असं. मग तेव्हा म्हशी माताजी म्हटल्या, की "सीतेच्या जन्मात आम्ही खूप कष्ट घेतले, काट्याकुट्यात चाललो. पण आता आम्ही काट्याकुट्यात नाही चालणार. आम्ही छान राहणार आहे. आमची मुलं पण राजासारखी राहणार." तर सहजोगात आल्यानंतर प्रत्येकाचा उद्धार झालेला आहे त्याच्यापेक्षा. प्रत्येक जण आहे वरती त्याच्या ह्याच्यात. असं. पुन्हा मग म्हणजे सगळ्या अवतरणाचं कार्य तिथं झालेलं आहे. नंतर कृष्णाच्या वेळेला तिथं पाटेश्वर म्हणून एक आहे स्थान. तिथं पांडव 1 वर्षाचा अज्ञातवास झाला तेव्हा ते राहिलेले आहे आणि तेव्हा श्रीकृष्ण तिथं आलेले आहे. तर त्या पाटेश्वरची गोष्ट सांगू काय? सु काकूंनी आता जो अनुभव सांगितला, की परमपूज्य श्री माताजी नदीतनं वर आल्यानंतर अ, त्यांनी त्या आभाळाकडे बघतायत. असा आपण तो फोटो बघितला असेल बऱ्याच जणांनी. तो जो फोटो आहे तो आयकॉनिक फोटो आहे ब्रह्मपुरीचा आणि परमपूज्य श्री माताजींचं कबेल्यामध्ये जे बेडरूम आहे, त्या बेडरूमच्या श्री माताजींच्या बेडच्या बरोबर डोक्याच्या मागं 5x6चा मोठा फ्लेक्स करून तो लावलेला आहे. तो एक आयकॉनिक फोटो आहे ब्रह्मपुरीचा. एक आयकॉनिक फोटो आहे धन्वंतरीचा. तुम्ही आता उत्थानाबद्दल सांगत होता. हं. काकू आता आपल्याला ब्रह्मपुरीचं महत्त्व सांगतायत. आपले जे चक्र आहेत, त्या प्रत्येक चक्रावरती कसं ब्रह्मपुरीमध्ये कार्य केलं गेलेलं आहे, त्याबद्दल काकू सांगतायत. तर तेव्हा मग श्रीकृष्ण पण तिथं आलेले होते आणि कृष्णा काकू आता अनाहत चक्राबद्दल सांगतायत. नाही, पहिले सीतामाईचं सांगितलं. हां, काकूंनी अनाथ चक्राबद्दल सांगितलं. श्री राम सीता तिथं येऊन गेलेले आहेत. तिथं रामाचा खडक आहे आणि भवानी मातेचं म्हणजे सीता मातेचं नाणी आहे. म्हणजे जिथं सीता माता अंघोळ करायच्या. हे स्थान ब्रह्मपुरीमध्ये आहे. हे अनाहत चक्राबद्दल सांगितलं. आता विशुद्धी चक्राबद्दल सांगतायत. हं. तर तिथं नदीच्या पलीकडं विष्णुपद आहे. म्हणजे रामाचं पाऊल आहे. एक दगडामध्ये रामाचं पाऊल आहे. त्याला विष्णुपद म्हणतात. त्याला छोटंसं मंदिर बांधलेलं आहे. तर पाटेश्वरला अ, श्रीकृष्ण आले होते. तेव्हा ते ब्रह्मपुरीत आलेले आहेत आणि स्वतः कृष्णामाई वाहते. विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर तिथं आहे. असं पुन्हा अंगलाई देवी त्या पण तिथं आहे आणि स्वतः श्री माताजी तिथे राहिल्या. त्यामुळे सगळे उत्थानाचे 4 अवतरण आहे, त्याचं सगळं कार्य ब्रह्मपुरीत झालेलं आहे. तर थोडं पाटेश्वर बद्दल पण सांगते. काकूंनी आता अगदी संक्षिप्त सांगितलं. अ, परमपूज्य श्री माताजींनी सांगितलंय की कृष्णा नदी जी वाहते आहे ती म्हणजे कृष्ण शक्ती आहे. तर कृष्ण शक्ती तिथं वाहत असल्यामुळं आपल्या विशुद्धी चक्राचं पण क्लिअरन्स तिथं ब्रह्मपुरीमध्ये चांगल्या पद्धतीने होतं. मगाशी सांगितलं त्या अनाहत चक्राचं पण क्लिअरन्स होतं. त्यानंतर अ, श्री मेरी मातेचे आयडॉल म्हणजे मूर्ती ब्रह्मपुरीच्या डोहामध्ये श्री रामदास स्वामी यांना सापडल्या. त्यामुळे ब्रह्मपुरीचं आणि आज्ञाचक्राचं पण संबंध आहे आणि परमपूज्य श्री माताजी स्वतः तिथे त्या नदीमध्ये त्यांच्या 2 पूजा झाल्या आहेत आणि त्यामुळं
परमपूज्य श्री माताजींचं म्हणजेच सहस्रार चक्राचं पण त्या ब्रह्मपुरीचा संबंध आहे. असे आपले जे उत्थानाचे 4 चक्र आहेत, अनाहत, विशुद्धी, आज्ञा आणि सहस्रार, या 4ही चक्राशी संबंधित अशी ती जागा आहे. तसंच श्री ब्रह्मदेव ब्रह्मपुरीमध्ये राहत होते, त्यामुळं ब्रह्मदेव सरस्वती यांचं पण स्थान तिथं आहे. त्यामुळं ही अशी पवित्र जागा आहे, की ह्या सर्व देवदेवता आणि सर्व चक्राशी संबंधित अशी ही जागा आहे. म्हणूनच परमपूज्य श्री माताजींनी ही जागा निवडलेली आहे. पाटेश्वरबद्दल थोडी माहिती सांग. तर पाटेश्वर बद्दल सांगते. अं, तर तिथं ब्रह्मसभा व्हायच्या, सगळ्या देवदेवता यायचे आणि पाटेश्वरावर दक्ष प्रजापतींनी यज्ञ सुरू केला होता आणि सगळ्या देवदेवतांना बोलवलं होतं, पण सती त्यांना नाही बोलवलं. कारण ते शिवाचा राग करायचे दक्ष प्रजापती, त्यामुळे त्याने ते जावई म्हणून पसंत नव्हते, त्यांनी सतीला पण नाही बोलवलं. मग सती म्हणे की शिवजींना की आपण जाऊया ना. तर ते म्हटले मला बोलवलं नाही तर मी काय नाही येणार. त्या म्हटल्या पण वडिलांच्या घरी जायला कशाला परवानगी पाहिजे, जाऊया. नाही म्हणे तुम्ही जावा, मी नाही येईल. मग त्या आल्या, ब्रह्मवीत राहिल्या, मग त्या पाटेश्वरावर गेल्या. तर तिथं यज्ञ चालू होता. 1000 वर्ष तो यज्ञ चालू. आणि सगळे आहुती वगैरे देत होते. पण सतीचा खूप अपमान केला दक्ष प्रजापतीने. मग त्याने तो सहन केला. पण जेव्हा शिवाचा अपमान केला, तेव्हा त्यानं आपल्या पतीचा अपमान काही सहन झाला नाही. त्याने त्या अग्निकुंडात स्वतःला आहुती दिली. आणि मग जेव्हा शिवजीला समजतं की असं असं घडलंय, मग ते तांडव नृत्य करतच येतात आणि मग ते पालखी उचलतात आणि ते तांडवच करत असतात ना. मग त्याची 52 पिसं झाली आणि ते भारतात 52 ठिकाणी ती विखुरली गेली. म्हणजे कान पडला तिथं कांगडा आणि जीभ पडित ज्वार, असं म्हणजे तिथला इतिहास आहे. आणि मग आता शिवजींचा राग कसा शांत करायचा, ते जर असेच राहिले तर सगळं विध्वंस होईल. त्यामुळे सगळ्या देवदेवतांना काळजी पडली की आता काय करायचं काय करायचं. मग असं ठरवलं की प्रत्येकानं शिवपिंड करायची आणि त्याचा अभिषेक करायचा, आणि ते शांत होत. अशा सगळ्यांनी शिवपिंडी केल्या. तिथं खूप शिवपिंडी आहे पाटेश्वरावर. तर आता चोरीला पण बऱ्याच केल्या, पण तरी सुद्धा खूप आहे. आणि मग त्याचा राग हळूहळू शांत झाला. पाटेश्वरावरती इतक्या पिंडी होत्या एक 20 वर्षापूर्वी, की चालता यायचं नाही. पायाखाली पिंडी यायच्या, इतक्या पिंडी होत्या तिथे. परमपूज्य श्री मातांनी सांगितलं की तुम्ही तिथे जावा आणि त्या जागेचं महत्त्व काय आहे ते पुढच्या वर्षी ज्यावेळेस आम्ही परत येऊ त्यावेळेस आम्हाला तुम्ही सांगा, असं परमपूज्य श्री माताजींनीच केंद्रे काकाला सांगितलं होतं. मग ब्रह्मपुरीतला सांगते प्रसंग. श्री माताजी जेव्हा आल्या तेव्हा आपला स्पीड ब्रेकर कसा असतो तसं मातीचा कटडा होता. तर मग हे म्हणे की श्री माताजी मी खाली उतरतो आणि जरा सपाट करतो. तर श्री माताजी म्हटल्या नाही नाही तुम्ही नका उतरू, मी उतर. मग श्री माताजी उतरल्या आणि मग गाडी सुरू झाली. तर त्या म्हटल्या की ब्रह्मपुरीची भूमी म्हणते की आधी शक्तीच्या चरणावर लागले पाहिजे. आणि मग गाडी सुरू झाली. म्हणजे भूमिमाता सुद्धा आसुसलेली आहे की आदिशक्ती आपल्याला. आता हाच मी जरा विस्ताराने सांगतो. साताऱ्यातला कार्यक्रम संपून परमपूज्य श्री माताजी ब्रह्मपुरीकडे निघाल्या होत्या आणि अचानक ब्रह्मपुरीच्या शेजारी आल्यानंतर गाडी बंद पडली. केंद्रे काकांना असं वाटलं की ती गाडी बिघडली आहे म्हणून बंद पडली. ते म्हटले मी जरा उतरून बघतो गाडी का सुरू होत नाही. तर परमपूज्य श्री माताजी म्हटल्या की तुम्ही नका उतरू, मीच खाली उतरते. आणि नंतर मग काकूनी सांगितलं त्या पद्धतीने त्या म्हटल्या की माझे चरण ह्या भूमीला लागले पाहिजेत म्हणून मी खाली उतरले. मग आता श्री माताजी कशी परीक्षा बघतात हे पण सांगते. आमची मुलगी सुजाता ही आणि श्री माताजी दोघी काहीतरी श्री माताजी सांगत होत्या ती लिहित होती. तर पोलीस ऑफिसर आणि 6 पोलीस आले आणि ते म्हटले आम्हाला श्री मातांचं दर्शन घ्यायचंय आणि आम्हाला जायचंय. तर मी गेले श्री मातांच्याकडे. श्री माताजी ते आलेत आणि आपलं दर्शन.
नाही म्हणे आम्ही काम करतोय ना आता. आता कुठे वेळ आहे? आता नाही. मग ब्रेकफास्ट झाल्यावर. ब्रेकफास्ट झाल्यावर ते परत लोकं आले. तर माताजी ते लोकं आलेत. नाही, नाही आता कुठं? आमच्या अजून अंघोळ व्हायची, हे व्हायचं. बरं. मग पुन्हा ते आले. माताजी. नाही आता आमचं जेवण व्हायचं, मग आम्ही आराम करणार. आता नाही भेटत. मला भीती वाटायला लागली ना, की लोकं म्हणते हे जाऊ देत नाही की काय असं. तर मग म्हटलं माताजी म्हणतायत, की 5 वाजता या. 5 वाजता ते आले मंडळी. माता म्हटलं, "नाही, नाही आता आम्ही पूजेला जाणार. पूजेच्या आधी कोणाला भेटत नाही." मग त्यांना सांगितलं. मग माताजींची पूजा झाल्यानंतर रात्री माताजी आल्या रूमवर. मग त्या माताजी लोकं आले. "बोलवा, बोलवा त्यांना. बसायला टाका. त्यांना खायला द्या." आणि त्याला शाल द्या प्रत्येकाला. म्हणजे मातांनीच दिली शाल प्रत्येकाला आणि प्रत्येकाला जागृती दिली. म्हणजे तुमची खरंच इच्छा आहे का मातांच्याकडे जायची? नुसतंच आपलं असं नाही. माताजींच्या 2 पूजा तिथं अ, चिंचेचं झाड आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे तिथं. तिथं 2 पूजा झाल्या. 2 पूजा माताजी राहिल्या तिथं झाल्यात आणि 2 पूजा ह्याच्यात झाल्या पेंडॉलमध्ये. अ, नाही ती ललिता चक्र, श्रीचक्र पूजा पेंडॉलमध्ये झाली. हां. तर म्हणजे आमची मुलगी सहजोगात आली तेव्हा छोटी होती, 2 वर्षाची. आणि मग ती सांगते तिचा पण अनुभव. तर ती मोठी व्हायला लागली हळू-हळू. मग मोठा मुलगा 12वीत गेल्यावर मातेने विचारलं, की "आता पुढे काय करायचं आहे?" तर ते म्हणे, "आम्हाला एम-बी-बी-एस व्हायचं आहे." माताने म्हटलं, "ठीक आहे, मिळेल तुम्हाला एम-बी-बी-एस." पुन्हा एम-बी-बी-एसला विचारलं, "आता काय करायचं आहे?" तर म्हणे, "मला एम-एस करायचं आहे, सर्जन व्हायचं." "नाही, नाही," म्हटलं, "तुम्ही एम-डी करा." त्यांनी एम-डी केली रेडिओलॉजीमध्ये आणि साताऱ्यात 1 नंबरचं त्यांचं सेंटर आहे. मग हे म्हणतं त्यांनी पण माताने त्यांना सांगितलं, "तुम्ही होमिओपॅथी करा." आणि मग ही सुजाता, ती 2 वर्षाची होती जेव्हा सहजोग घेतलं तेव्हा. आता तिला असं वाटलं, की दादाला वगैरे कसं विचारलंय, "तुम्हाला काय करायचंय?" मला कधी विचारणार? 4 दिवस शिवमातांच्या ती होती, पण विचारलं नाही शिवमाताजींनी. मग शिवमाताजी निघाल्या, मग बॅगा वगैरे काढल्या. तर ती नर्व्हस झाली, की आता काय? मग सगळ्यांनी फुलं दिली ना शिवमाताजींना. मग हिनं पण दिलं फुल आणि मग शिवमाता, "हां, तुम्ही 12वीत आहात?" "हां, शिवमाताजी." "मग काय करायचंय?" "मला डॉक्टर व्हायचंय. कसं का होईना डॉक्टर आहे." "ठीक आहे." "फार डॉक्टर." आणि मग तिने डोकं ठेवून नमस्कार केला. म्हटले, "माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणीला पण मिळायला पाहिजे." शिवाताई हां म्हटल्या. मग आता ते शिवाताईला आणि तिलाच माहिती काय. मग त्यांचा रिझल्ट लागला. मग तिला 84-85% म्हणजे ग्रुपला मार्क मिळाले. मग ते काय शक्य नव्हतं एम-बी-बी-एसला ॲडमिशन मिळणं. मग आम्ही साताऱ्यात बी-एस-सी कॉलेजला घेतलं ॲडमिशन आणि मग 2-3 महिने झाले. पण ती तिच्या मैत्रिणीला म्हटली, की "माताजी म्हटल्यात ना, मिळणार ॲडमिशन तर मिळणार." म्हणजे श्रद्धा पाहिजे. आणि मग ती अशी म्हटली आणि ते आकाश असं एकदम मोकळं झालं आणि तिचं सहस्रार एकदम खुलून गेलं असं झालं. आणि मग ते कोल्हापूरच्या तिथले अ, वारानगरचे ट्रस्टी तर ते आले स्वतःहून आणि म्हटले, की "आमच्याकडे 2 जागा शिल्लक आहेत आणि तुमच्या ह्या 2 मुलींच्यासाठी आम्ही आलोय. त्यांना पाठवा." तर मग त्यांना सांगितलं, की "आमची 2 मुलं आधी शिकतायत. 3-3 मुलांचा खर्च आम्हाला परवडण्यासारखा नाही. तुमची फी भरपूर आहे." तर ते म्हटले, "नाही ठीक आहे. 3 वर्ष 4 वर्षाची काय फी आहे, ती 1 वर्षाचीच तुम्ही द्या. आणि ती कधी पण द्या. पण मुलींना पाठवा." आणि मग ते अ, गेले म्हणजे मानाने गेले, की आम्हाला बोलवून दिलं असं. आणि मग माताजी जेव्हा आल्या, तेव्हा विचारलं, "मिळालं ॲडमिशन?" "हां, माताजी मिळालं." "मग काय शिकलात?" मग ते उदाहरणवायू आपण काय जे असेल ते तिनं सांगितलं थोडक्यात. मग शिवमाताने ते सगळं ऐकून घेतलं. शिवमाता सगळ्यांचं ऐकायच्या. लहान आहे म्हणून असं नाही. प्रत्येकाचं ऐकायचं. सगळं तिचं ऐकून घेतलं. दुसऱ्या दिवशी पूजा होती. तर शिवमाताजींनी ललिता चक्र संस्था श्रीचक्रची पूजा होती आणि शिवमातांनी आयुर्वेदावर भाषण केलं. तर ती म्हटली, की मला ए-बी-सी सुद्धा सांगता आलं नाही. शिवमातांना किती माहिती आहे नसेल. असे शिवमाताचीच हे आहे. जय श्री माताजी. काकूंनी आता सांगितलं, ते संक्षिप्तमध्ये सांगितलं.
पण श्रीचक्र आणि ललिता चक्र याची एकच पूजा झालेली आहे आणि ती ब्रह्मपुरीमध्ये झालेली आहे. मग माताजी म्हटल्या की श्रीचक्र ललिता चक्र लिहा. आता तिथं काहीच नव्हतं ना, म्हणजे ब्रह्मपुरीत काहीच मिळायचं नाही. मग फळ्या आणल्या, त्या अशा मांडल्या आणि मग त्या रांगोळीनं श्रीचक्र ललिता चक्र असं त्यांच्या दोन्ही बाजूला अशी माताजी सगळं करून घ्यायच्या. नाही ना तर असं करा, असं करा, असं. म्हणजे आणि मग आपल्या शेजारी गाडगे महाराजांची शाळा आहे. तर अशी माताजींना महिलांच्या बद्दल आणि मुलांच्या बद्दल फार प्रेम. तर त्या चालत त्या गाडगे महाराज शाळेत गेल्या आणि तिथं मग अशी माताजींनी डोनेशन वगैरे दिलं आणि भाषण केलं, त्या ह्यांनी पण केलं. पण प्रत्येक मुलाशी मातांनी भेटवस्तू आणि पैसे प्रत्येकाला दिले. अशी माताजींचं म्हणणं असं होतं की ह्या मुलांनी काहीतरी असं शिकलं पाहिजे की त्यांना, म्हणजे प्लंबिंग म्हणा, इलेक्ट्रिकचं म्हणा, असं की त्यांचा लगेच, कारण ते अनाथ मुलांची शाळा आहे, तर त्यांचा उद्धार लगेच त्यांना पैसे कमवता आले पाहिजे असं. आणि हे महिलांच्या बद्दल पण सांगायचं तर आरडगावला माताजींनी जमीन म्हणजे दिली होती माताजींना. तर माताजी संस्थापिका त्याच्या आणि मला अध्यक्ष केलं होतं. 11 जणींचा आमचा ट्रस्ट होता. पण आरडगावचं वगैरे काम ते धुमाळ काका होते रामशे, त्यांनी बरंच काम केलंय तिथं. त्यांचं नाव घेणं गरजेचं आहे. तर त्याने ते काम केलं. मग आम्हाला असा ट्रस्ट केला मातेने आणि सांगितलं की शिंगव्याला जायचं आणि कपडे शिवायला शिकवायचं. मग 6 मशीन मातेने दिल्या होत्या आणि शिंगवे गावात ठेवल्या होत्या. मग त्या महिलांना, म्हणजे महिलांना रोजगार मिळाला पाहिजे, त्यांना पण त्यांच्या हातात पैसा पाहिजे असं मातांचं म्हणणं होतं. महिलांनी पण बाहेर पडलं पाहिजे होतं ते. सांगू का पास? ते सांग. तशी माताजी ना अचानक सांगायच्या बरं का. आता हे इथं संगम कुठला आहे? तर हे म्हटले कृष्णा बेंडेचा संगम आहे. कुठं आहे? माहुलीला आहे. चला माहुलीला. आता ते सगळे बसेस होत माहुलीला. कृष्णा बेंडेचा संगम. अशी माताजींना एक खुर्ची दिली होती, त्या बसल्या. सगळे फॉरेनर्स अशी माताजी सांगितलं की वेण्णाच्या पाण्यात तुम्ही आंघोळ करा. तर ते गेले आणि माताजी, ह्या नदी सगळा गाळच आहे. असू दे म्हणे, गाळात अंघोळ करा. हे म्हणजे ही मंडळी उष्ण ह्याची आहे, त्यांना थंड केलं पाहिजे म्हणून ते गाळण करा म्हणे. म्हणजे आणि वेण्णा थंड नदी आहे आणि कृष्णा गरम नदी आहे. आणि मग त्या दोघांचा जेव्हा संगम होतो तेव्हा ते समशीतोष्णाचं पाणी होतं. तर तुम्ही आधी वेण्णेत आंघोळ करायची आणि मग संगमावरून आंघोळ करायची असं सांगितलं. मग त्यांनी ते पण एन्जॉय केलं ते सगळ्यांनी. मग परत म्हटल्या, आता इथं कुठला सिनेमा लागलाय? अचानक कसं? मग माताजी देवता लागलाय. हो का? बर आपण जाऊया. मग एक सहयोगी गेले, त्यांनी सगळं थिएटर बुक केलं आणि देवता चित्रपट बघायला. मग ते सगळ्यांना कोल्ड ड्रिंक वगैरे तिथे दिलं. मग माताजी बसल्या त्या फॉरेनच्या लेडीज मातांच्या भोवती आणि मराठी चित्रपट होते आणि माताजी त्यांना इंग्लिशमध्ये सांगत होत्या. मग आपले मराठी चित्रपट जरा रडू येणारेच असतात ना. तर त्या बायका पण रडायला लागल्या. म्हणजे सगळ्या लेडीज इथून तिथून सारख्या, देशातल्या काय परदेशातल्या काय. मग परत म्हटल्या की आपण ह्याला जरा साखर कारखाना दाखवूया. आता कुठं आहे इथं साखर कारखाना? अजिंक्य ताऱ्याला. चला अजिंक्य, अजिंक्य साखर कारखाना. मग गेलो. मग तिथले एमडी वगैरे सगळे आले, शिवमातांना आदरांजली वगैरे लिहिलं. मग मी शिवमातांच्यावर होते ना, मला पण चला. मग शिवमाताजी सोफ्यावर बसल्या. मला ती लोक, बसा ना तुम्ही, बसा ना. शिवमाते म्हणतात, आग्रह करतायत ना, बसा ना. मग मी बसले, आता काय करणार. मग ते पाणी वगैरे आणायला गेले. मग मी उठून चरणाजवळ बसले. मग म्हणजे मला छान वाटलं. म्हणजे असं होतं. आणि मग सगळ्यांना उसाचा रस वगैरे दिला. इथल्या लोकांनी पण
खूप सहकार्य केलं. लक्ष्मी मातेंचे प्रोग्राम असायचे तेव्हा प्रतिष्ठानहून घेऊन यायचा असं. तर एकदा पूजेच्या वेळेला प्रतिष्ठानला हे घ्यायला गेले. तर श्री माताजी म्हटल्या, "आज काही जायचं नाही आपण. आज आम्ही बिर्याणी करणार आहे. तर तुम्ही खायची बिर्याणी." मग इकडं पूजेची तयारी झालेली. ते 250-300 लोकं होते. त्यांच्या मग श्री मातांना घालण्यासाठी ते हार आणलेले होते 250-300 आणि सगळं भिजवलेलं वगैरे. तर आमच्या वडिलांना वाटलं का आता एवढं सगळं तयारी केली आहे. म्हटलं श्री माताजींची पूजा करायची आहे. ते कधी म्हणतील तेव्हा करायचे ना, आपण म्हणू असं नाही. मग श्री माताजींनी सगळ्यांना जेवू घातलं. माझ्या इथे साहेबांना सुद्धा आणि मग ते निघाले सातारला यायला. मग रस्त्यात नीरा नदी दिसते. मग म्हणजे ह्यांना सवय होती की नदी दिसली की नमस्कार करायला. मग ह्याने नमस्कार केला. तर श्री माताजी म्हटली, "कुठली नदी आहे?" तर हे म्हणे, "नीरा." म्हणजे आम्हीच की. बस. आठवण काढली. हो. हो. म्हणजे माताजी प्रत्येकाचं ऐकायच्या. असं म्हणजे तुम्हाला गाता येतंय, नाही येत असं नाही. मला म्हणायचं म्हटलं की म्हणा. मग ते कोणीतरी म्हणत होतं. मग माताने आपलं असं लावला आणि हसत होत्या आतल्या आत. आणि मग माताने म्हणून दाखवलं ज्योती कलश. असं. जय श्री माताजी. किती राहिले अजून? बस करू? होय. हां, हां. मग माताजींचं कसं असायचं, परफेक्ट असायचं सगळं. ते प्रत्येकाला पैसे द्यायचे कार्यक्रमासाठी. 4 दिवसाचा प्रोग्राम असायचा ना. तर मग ह्यांना पण दिलेले होते आणि मग माताने हिशोब द्यायचा होता. मग अ, पैसे दिले मातेला. मग नाणं खाली पडलं. तर माता म्हणते, "काय आहे?" तर 4 आणे. तर धुमा काका म्हटले, "4 आणे कशाला द्यायचे? एक तर रुपया करायचा, नाहीतर काहीच द्यायचं नाही." तर माता म्हणे, "नाही," म्हणे, "आम्ही त्यांना शिकवलंय की हिशेब व्यवस्थित पाहिजे." खूप अनुभव, खूप अनुभव. थोडंसं कबेलाचं सांगू काय? म्हणजे माताजींनी मला सुरुवातीला म्हटल्या, की ह्या इंटरनॅशनल सहयोगी आहेत आणि आम्ही ह्यांना परदेशी नेणार आहे. तर मला वाटलं जहाजानं वगैरे नेणार असतील. आपण दिल्लीपर्यंत पण गेलेलो नाही. पण मला 6-7 वेळा इटलीला जायला मिळालं आणि बरेच देश मातांच्या कृपेत बघितले मी. तर तिथले अनुभव सांगते 1-2. तर माझे नात सुजाताची मुलगी तिचं हे होतं डिलिव्हरी तेव्हा मग मी गेले होते. मग तिथं त्या त्या कबेल्यात त्या वर्षी लग्न पहिल्यांदा करायचं ठरलं. तर बाकीचे एक तर कृष्ण पूजेत लग्न होती. तर मग आम्ही गेलो नव्हतो ना. तर मग आपल्या इंडियन मुली तिथं आहेत. तर त्या म्हणे, की "काकू, ह्या रशियन मुली आहेत ना, त्यांना काहीच करता येत नाही हो. कसं करायचं? त्यांना कसं सजवायचं?" म्हटलं, "ठीक आहे, आपण करू." आम्ही सगळ्यांना सजवलं आणि घेऊन गेलो. मग तिथं बसलो. मग माताजी आल्या, बसल्या. मग एका बाजूला मी होते आणि एका बाजूला अमेरिकेची होती. मग माताजींचं हळद-कुंकू, फुलाच्या पाकळ्या ऑफर करून गौरीपूजन चालू होतं. मग माझ्या पाठीवरनं हात फिरवत म्हटले, "आता आम्ही म्हणे लग्न योजली. आता पण ह्यांना साड्या पाहिजेत ना. नवरी म्हणजे साडी पाहिजे ना. आता साड्या कुठून आणायच्या? इटलीमध्ये काही साड्या नाही मिळत." मग आमची एक बॅग उघडली तर त्यातनं साड्याच साड्या निघाल्या. कृष्णानं सगळ्यांना साड्या पुरवल्या. आणि मग बांगड्या नाही मुलींच्या हातात. अशी माताई म्हटल्या, "आमच्या पूजेतल्या बांगड्या आणा." तर मग एक मुलगी म्हटली, "अशी माताजी ह्या मला फार मोठ्या होत्या." अशी माताई म्हटल्या, "मी वापरलेल्या ह्यांना आवडत नाही असं वाटतंय." म्हणजे इंडियन मुली असत्या तर प्रसाद म्हणून घेतल्या असत्या. पण त्या असं थोडक्यात.
असे तिथे खूप अनुभव. पुन्हा माझ्या नातवाच्या वेळेत सुद्धा काय झालं, की माझा मोठा मुलगा आणि सूनबाई गेले होते इटलीला. मग शिवमाते शॉपिंगसाठी गेल्या होत्या तिच्याकडं. तर शिवमातेने विचारलं सुजाताला, की "आई येणार आहे ना?" तर ते म्हटले, "नाही, आता ह्यावेळेस दादा-वहिनी आले होते ना, त्यामुळे नाही येणार." "असं कसं नाही येणार? ते आम्हाला मदत करतात पूजेत." "ते येणार" म्हणे. मग तिचा फोन आला, की बाबा शिवमातांनी असं म्हटलं. मग आम्ही अ, गेलो. तर मग ते गणेश पूजा होती. तर आता सहयोग खूप वाढला होता तेव्हा. तिचं बाळ होतं 30 एक दिवसाचं छोटंसं. तर तिला सांगितलं होतं शिवताईने बाळाला घेऊन ये म्हणून. मग ती म्हणते, "मी तुला तिथे सोडते कॅसलला आणि मी ह्याच्यावर जाते हँगर." मग तिने मला तिथे सोडलं होतं. आता सहज एवढा वाढला, की मला थोडीशी धुक-धुक की बाबा कसं? तर मग आपल्या मुली आहेत तिथं, त्यांनी मला चहा वगैरे दिला. मग म्हटलं, "अशी मातांच्याकडे जायचं म्हणजे असंच जाऊन नाही चालणार." मग मी कॅसलच्या दारात गेले. थोडा वेळ निर्विचार झाला. तर मग कॅसलचं दार उघडलं आणि अलगा होती. ती म्हटली, "मिसेस केंद्रे तुम्हाला श्रीमाताजी बोलवत आहेत." म्हणजे श्रीमाताजी कुठं आतल्या आत असतील. पण ते चैतन्याने तुम्हाला बोलवत आहेत ना. मग गेले. मग सगळ्या नवऱ्यांना घेऊन गेले. मग ते तुम्ही फोटो घेतला ना, मग ते गौरीपूजन मुलींच्याकडनं करून घेतलं. मग लग्नासाठी जायचं. मग त्या मंडळीने पालखी आणली होती. पालखी मातेने बसवलं. मग माताई म्हटल्या, "मी ह्यांना म्हणतीये, की आपण इंडियातनं आणूया लोकं." पण नाही म्हणे, हे सुचवतात. मनात म्हटलं, "आम्हाला पण आवडेल ना माताजी. परमेश्वराला एवढं हे करायला मिळतंय." आणि मग कारपर्यंत गेले आणि कारमधनं लग्नाला. मग त्यात फक्त पायऱ्या उतरायच्या होत्या. आणि मग महिनाभर आम्ही राहिलो. सगळं छान झालं. आणि काही-काही लोकांच्या घरी गेलो, सगळ्या नाही गेलो. तर मग आम्ही जाण्याचा दिवस आला. आमच्या जावयाने फोन केला एअरपोर्टला. "हो," म्हणे, "उद्या या, सगळं तयार आहे." मग आम्ही गेलो, तर शुकशुकाट विमानतळावर. म्हटलं, "काय झालं?" तर नाही म्हणे, "हे विमान फुल झालंय, तुम्हाला जागा नाही विमानात." म्हटलं, "असं कसं? आम्ही 3 महिने आधीच काढलंय." मग मी थोडे हे झाले. ते आमचे जावई म्हटले, "तुम्ही शांत राहा, बघतो," म्हणे, "मी काय झालं. तुम्ही बाळाला घेऊन बसा." मग त्यांनी चौकशी केली, तर त्यांची चूक होती एअरपोर्टची. त्यामुळे मग ते म्हटले, की "तुम्ही स्वित्झर्लंडला जावा, दिल्लीला जा, मुंबईला." किंवा असे त्यांनी बरेच पर्याय दिले, की आणि आमचे सगळे एअरपोर्ट तुम्हाला मदत करतील. तर ते म्हटले, "नाही," म्हणे, "हे दोघंच आहेत आणि त्यांना कसं आम्ही पाठवणार?" तर "ठीक आहे," म्हणे, "मग उद्या ह्याच फ्लाईटनं जातील. आम्ही आत्ताच सगळं करतो." मग ते म्हणे, "ठीक आहे." मग आमच्या सुजातानं फोन केला. मिलांड आमच्या सविता म्हणून राहते तिला, की ह्यांचं मिस झालंय प्लेन, तर काय करायचं? ते म्हटले, "अगं माताजीने केलं ते. कारण काका-काकू महिनाभर राहिले, माझ्याकडे आले नाहीत ना, मी आज रजा काढली आहे. तर त्यांना घेऊन ये." मग तिनं आमचं एवढं आज रात्री ते केलं आणि मग दुसऱ्या दिवशी आम्ही आलो. आणि ते आम्हाला 5 स्टार हॉटेलची तिकीटं दिली होती त्याने राहायला एअरपोर्टला आणि युरो दिले होते. तर त्या युरोची किंमत माझं जेवढं तिकीट आहे ना, तेवढं झालं. म्हणजे माताईने तुम्हाला बोलवलंय ना, असं. म्हणजे सगळं बारीक-सारीक, बारीक-सारीक माताजींचं होतं. हो, श्रीखंडाची सांग. तर कोल्हापूरला पण माताजींच्या बरोबर आम्ही असायचो. तर त्या श्रीखंड अक्का होत्या. तर त्यांनी ओटी आणली होती श्रीमाताजींनी. तर मग श्रीमाताईला म्हटलं, "श्रीमाताजी ह्या आहेत आणि ह्यांनी ओटी आणली आहे." "हो का? मग त्यांना भरू द्या ना. तुम्ही कशाला हे करता? त्यांना भरू द्या." मग त्यांनी ओटी भरली आणि मग त्यांच्या डोळ्यात एवढं पाणी, अश्रू, की परमेश्वर असं काही मानत नाही. म्हणजे केवढं श्रीमातांचं प्रेम आहे प्रत्येकाबद्दल. मला सगळे सारखे आहेत. हं, हं. तसे खूप अनुभव आहेत. पण आता मी थांबते. अशा अनेक प्रसंगातून मला तसेच आमच्या कुटुंबियांना परमपूज्य श्री मातांचा सहवास, प्रेम
सानिध्य, सामिप्य, सालोक्य, तादात्म्य, आशीर्वाद, माया मिळाली आहे. हे सर्व अनुभव आपल्याबरोबर शेअर करताना मला खूप खूप आनंद झाला. मी त्या सुवर्णमय अशा भूतकाळामध्ये रमून गेले. त्यामुळे मी या कार्यक्रमाचे संयोजक यांचे खूप खूप आभार मानते व त्यांनी मला या ठिकाणी बोलवून बोलण्याची संधी दिली. याबद्दल अं, कविता ताई यांनी आग्रहानं बोलवलं आणि मी त्यांच्या हृदयापासून आभारी आहे. परत एकदा खूप खूप आभार. मी माझे 2 शब्द संपवते आणि माझ्या बोलण्यात काही चूक झाली असेल तर मला माफ करावं. श्रीमातांचे खूप खूप आभार. थँक यू श्रीमाताजी. अगेन अँड अगेन. खूप खूप धन्यवाद. जय श्री माताजी. मी एक 5 मिनिटं घेणार आहे आणि ब्रह्मपुरीचं जे आता आपलं जे आश्रम आहे त्याबद्दल एक 5च मिनिटात माहिती सांगणार आहे. स्क्रीनवरती तुम्हाला PPTच्या स्लाइड्स दिसतील आणि त्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती सांगणार आहे. ब्रह्मपुरी येथे परमपूज्य श्री माताजींच्या आज्ञेने आणि आशीर्वादाने श्री विश्व निर्मलाधाम चॅरिटेबल ट्रस्ट ब्रह्मपुरी हा स्थापन झाला 2003 रोजी. श्री माताजींनी वेळोवेळी आशीर्वादित केले. प्रत्येक काही छोटी मोठी जरी काही खरेदी करायची असेल तरी आम्ही परमपूज्य श्री माताजींच्या आशीर्वादाने आणि आज्ञेनेच हे सगळं कार्य पुढे नेलं. नेक्स्ट. हे आता जे दिसतंय ते जो आपला आश्रम आहे ब्रह्मपुरीचा, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा, ह्याचं हे गेट आहे, कमान आहे, स्वागत कमान आहे. नेक्स्ट. हे जे मंदिर आहे परमपूज्य श्री माताजींचं, म्हणजे केंद्रे काकूंनी जे सांगितलं, श्री माताजींनी सांगितलं होतं की तुम्ही पण मंदिर बांधाल. तर ते जे मंदिर आहे ते नंतर जवळजवळ 15 वर्षानंतर साकार झालं आणि श्री मातांच्या आज्ञेनेच आपण हे मंदिर ब्रह्मपुरी येथे बांधलं. नेक्स्ट. हे जे दिसतंय ते आश्रमामध्ये आपलं एक किचन आहे छोटंसं, त्याचा फोटो आहे. नेक्स्ट. आपण ब्रह्मपुरी येथे तिथल्या लोकल लोकांसाठी आणि तसेच तिथे जे राहायला येतात त्यांच्यासाठी चॅरिटेबल डिस्पेन्सरी चालवतो, म्हणजे मोफत दवाखाना चालवतो. तिथे डॉक्टर महेश पवार म्हणून आहेत, ते हा दवाखाना दर रविवारी चालवतात. त्या शेजारी जे दिसतंय ते आपले OPDचा आतला भाग आहे. नेक्स्ट. आपल्या ब्रह्मपुरीमध्ये आयुर्वेदिक वेलनेस सेंटर चालतं. त्याचे हे काही फोटो आहेत. ह्यामध्ये स्टीम बाथ आहे किंवा बस्ती आहे किंवा मसाज आहे, ह्याचे हे आतले फोटो आहेत. नेक्स्ट. हां, ह्याबद्दल सांगायचं म्हणजे हीच ती वास्तू आहे ज्यामध्ये परमपूज्य श्री माताजी राहिलेले आहेत. 1984 पासनं 1989 पर्यंत श्री माताजी या वास्तूमध्ये राहिलेले आहेत. ही वास्तू म्हणजे पाटबंधारे खातं म्हणजे इरिगेशन खातं जे आहे त्यांच्या वॉचमनसाठी म्हणून आणि काही साहित्य असतं इरिगेशन खात्याचं ते ठेवण्यासाठी म्हणून हे बांधलं होतं. आणि परमपूज्य श्री माताजी म्हटल्या की आम्ही ब्रह्मपुरीत राहणार म्हणून तात्पुरतं आपण त्यांच्याकडून घेतलं होतं आणि इथे परमपूज्य श्री मातांची सोय केली होती. आपल्याला सगळ्यांना सांगायला मला खूप आनंद होतो की सदरची जी वास्तू आहे ती 15 वर्षाच्या अखंड मेहनतीनंतर आणि सरकारी दरबारी खूप वेळा जाऊन आपण ही वस्तू हस्तांतरित करून घेतली आणि महाराष्ट्र सरकारच्या इतिहासामध्ये मला माहीत असलेलं ही पहिलीच केस अशी आहे की गव्हर्नमेंटकडनं प्रायव्हेटकडे ही हस्तांतरित झालेली माझ्या माहितीप्रमाणे तरी पहिली वास्तू आहे. या कार्यासाठी खूप जणांनी खूप प्रयत्न केले. त्यामध्ये मला सांगायला अत्यंत आनंद होतो की नागपूरचे सहयोगी श्री सुधाकर माने साहेब यांनी हे कार्य करण्यासाठी म्हणजे हे वास्तू हस्तांतरित करून घेण्यासाठी आम्हाला आपल्या ह्या ट्रस्टला खूप मदत केली. तर आम्ही त्यांचे आभारी आहोत. तसेच सातारा जिल्ह्यातील आमदार श्री शशिकांत शिंदे आणि मुख्यमंत्री त्यावेळेचे मुख्यमंत्री अजित पवार
यांनी खूप खूप मदत केली. त्यामुळेच हे कार्य होऊ शकलं. जवळ-जवळ 15 वर्ष आम्ही ह्यासाठी लढा दिला. परमपूज्य श्री मातांच्या कृपेमध्ये ही वास्तू आपल्याला हस्तांतरित झाली. त्यानंतर हे मगाशी काकूंनी सांगितलं की श्रीराम कृष्णा नदीच्या कडेला ध्यानस्थ बसायचे आणि सीतामाई तिथे अंघोळ करायच्या. तर ही सीतामाईची न्हाणी आहे. जे खडक दिसतो ना त्याच्या तिथं शेजारी आहे. नेक्स्ट. ही कृष्णा नदी आहे. ह्याच कृष्णा नदीच्या पात्रामध्ये श्री रामदास स्वामींना श्रीरामाच्या आणि अंगलाई देवीच्या मूर्ती सापडल्या होत्या. नेक्स्ट. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे. इथे 2 साकार पूजा परमपूज्य श्री मातांच्या झालेल्या आहेत. हे ट्रस्टची ओपन स्पेस आहे. इथे आता आपण भक्त निवास बांधत आहोत. हे भक्त निवासचा प्लॅन आहे. आपण काही आयुर्वेदिक औषधं तयार करतो. ब्रह्मपुरी लाईफ इसेन्शियल्स प्रायव्हेट लिमिटेड या नावाने आपली कंपनी लिस्टेड आहे आणि त्याद्वारे आपण औषधं बनवतो. नेक्स्ट. आता दरवर्षी 25-26 जानेवारीला ब्रह्मपुरी महोत्सव साजरा केला जातो. यावर्षीही ब्रह्मपुरी महोत्सव आपण साजरा करणार आहोत. त्याचं हे इन्व्हिटेशन आहे. थँक्यू व्हेरी मच. जय श्री माताजी. जय श्री माताजी. काकूंनी खूप सुंदर अनुभव आपल्यासोबत शेअर केला. धन्यवाद काकू, धन्यवाद दादा. असं वाटत होतं की आपण हे ऐकतच राहायला पाहिजे आणि थोड्या वेळ अजून इथे बसायला पाहिजे. खरं आहे ना? तर आपण सर्वांनी याचा आनंद घेतला. सुंदर व्हायब्रेशन्सचा फ्लो सुद्धा अनुभवला आपल्या सहस्त्रारावर आणि हातांवरती. आणि काकू पूर्ण खजिना घेऊन आल्या होत्या आज इथे आणि त्यांनी मला असं वाटते अजून थोडासा पार्ट त्यांचा बाकी आहे. पण आता टाइम थोडा आपल्याजवळ कमी आहे म्हणून त्यांनी शॉर्टमध्ये थोडंसं आपलं हे सांगितलं. तरी फार काही गोष्टी त्यांनी सांगितल्या. ब्रह्मपुरीचं काय महत्व आहे आज आपल्याला हे कळलं. आपण व्हिडिओजमध्ये फोटो सुद्धा बघितले आणि खूप अशा गोष्टी होत्या ज्या श्री माताजींच्या स्पीचेसमध्ये पण ज्यांचा उल्लेख केला गेला नाही आहे त्या सुद्धा आपल्याला काकूंच्या थ्रू माहिती झाल्या आहेत. तर मी आता निवेदन करते डॉक्टर कविताताई आटेंना की त्यांनी इथे यावे आणि काकूंचं सत्कार करावे. संपूर्ण नागपुर कलेक्टिविटी की ओर से स्नेह और सम्मान के रूप में एक छोटी सी भेंट वस्तु देकर हम काकू का सत्कार यहाँ पर करेंगे. और ये मैं अगर गरुड़ काकू हैं यहाँ पे तो मैं उनसे निवेदन करूंगी कि कृपया वो यहाँ पर आए और काकू का सत्कार करें. गरुड़ काकू. और मैं श्री विनय दादा जैन से निवेदन करती हूँ कि वो यहाँ पर आए और डॉक्टर हेमंत केंजड़े जी का संपूर्ण नागपुर कलेक्टिविटी की ओर से सत्कार करें. हम सभी तालियों से उनका साथ देंगे. जिससे बने स्वयं छिप है
अब मैं निवेदन करती हूँ काकू से कि वह केंजड़े काकों का सत्कार करें नागपुर कलेक्टिविटी की ओर से। हे परमेश्वर स्वर्गों की परमेश्वर जिसके से ईश्वर हे परमेश्वर हे परमेश्वर जयती जिस पर स्वयं आगे के चित्र संचालन के लिए मैं ताई को यहाँ पे बुलाना चाहूंगी। सुवर्णा ताई नाय से। जय श्री माता जी। जय श्री माता जी। हेलो हेलो। जय श्री माता जी। सबसे पहले हम सभी अपना जो प्रेम है, आई काकू ने तो हमें इतना सारा श्री माता जी का प्रेम दिया है। उनके हर शब्द से ऐसा लग रहा था कि श्री माता जी हम पे प्रेम कर रही है, उनके हर शब्द से। तो सबसे है पहले हम तालियों से काकू का बहुत हृदय से स्वागत करेंगे। खूप खूप धन्यवाद काकू, खूप खूप धन्यवाद। जसं सहजयोगा श्री माताजींनी खूप सुंदर अनुभव काकूंच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवले, तशीच अजून एक सुंदर गोष्ट आज आपल्यापर्यंत पोहोचणार आहे आणि ती सुंदर गोष्ट जी की श्री माताजींना अतिशय प्रिय आहे, हे काकूंनी आता सांगितलं की श्री माताजींना संगीत आणि सुंदर संगीत जे की आपल्या भक्ताच्या वाणीतून ऐकता येईल असं संगीत खूप आवडतं। त्याच्यासाठी खूप गायक बियक असायची गरज नाही, कारण की श्री माताजींचा प्रत्येक भक्त हा कलाकार आहे। फक्त ते मांडण्याची कला कुठेतरी आपण गवसली नाहीये। आणि ती कशी गवसायची की काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, त्याच्यातूनच आपल्यावर आदिशक्ती किती खुश होऊन जातात। का? कारण की जसं काकूंनी सांगितलं की देवीच्या कितीतरी आवडी आहेत, त्यातली सर्वप्रथम जर देवीची आवड आपण लक्षात घेतली तर त्या आहेत आपल्या स्तुतिप्रिया। श्री माताजी स्तुतिप्रिय आहेत, देवी ही स्तुतिप्रिय आहे। तिला आपल्या भक्ताच्या मुखातून जी स्तुती ऐकू येते ना, त्याच्यातूनच ती खुश होते। आणि हेच सर्व क्वालिटीज आपल्यामध्येही याव्या, आपल्यामध्येही भक्ती, शक्ती आणि श्री माताजींबद्दल जे प्रेम आहे ते व्यक्त करण्याचं माध्यम जे की संगीत आहे, ते आपल्या प्रत्येकामध्ये बीज स्वरूपात रुजावं आणि ते ग्रो व्हावं, अशी श्री माताजींची पण इच्छा आहे। आणि त्याच्यासाठी आज श्री माताजींच्या परमकृपेत आज आपल्याला इथे यवतमाळवरून कुडमथे दादा यांचं आपण स्वागत करूया। यांचा आज आपल्याला लाभ झाला आहे आणि यांच्याच माध्यमातून आज आपण जी पुढची कार्यशाळा आहे की ज्याच्यातून आपण सर्व संगीत आणि श्री माताजींसमोर जे काही आपण म्हणतो, गातो, ते किती सुंदर आणि कल्पक असावं याची ज्ञान आपण त्यांच्याकडून मिळवून घेऊया। आणि दादांचं स्वागत करण्यासाठी आपण सिद्धार्थ गुप्ता भैया कृपया आपण समोर या दादांचं स्वागत करायला। सर्वांनी टाळ्या वाजून पूर्ण हृदयापासून स्वागत करा, कारण की हे जे कला आहे, हे जे ज्ञान आहे, हे श्री माताजींच्या समोर आपल्याला प्राप्त होणार आहे। आणि त्याच्यासाठी जे आपल्यासाठी आज वक्ते म्हणून आपल्याला लाभलेले आहेत
प्राध्यापक डॉक्टर चंद्रशेखर कुडमिठे हे संगीत विषयाचे प्राध्यापक लोकनायक बापूजी आणि माहिती महाविद्यालय यवतमाळ इथे 27 वर्ष झाले कार्यरत आहेत. तर त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. जय श्री मातेजी. जय श्री मातेजी. आणि पुढील या प्रक्रियेमध्ये आपण वोट ऑफ थँक्स साठी कविता ताईंना पुढे बोलवूया. ताई, तुम्ही वोट ऑफ थँक्स द्या. जय श्री माताजी. थँक्यू सुवर्णा. आपले आज 2 सेशन आहे. पहिलं सेशनचे आपली टॅगलाईनच होतं, केंजळे काकूंचा अमृततुल्य अनुभवांचा खजिना, ज्याची अनुभूती आपण घेतलेली आहे. तर काकूंनी जे आपल्याला मार्गदर्शन किंवा आपले जे अनुभव शेअर केलं त्याचं वोट ऑफ थँक्स करायचं, पूर्ण कार्यक्रमाचं नाही. आणि डॉक्टर कुडमेथे दादा, आपलं सेशन नंतर आहे. मध्ये एक ब्रेक होणार आहे. सगळ्यांनी टेन्स चेहरे करू नका, कारण सगळ्यांना अवधी हवा आहे. तर एक ब्रेक आपला नक्कीच आहे. चहा आहे, तिथं तिळाचे लाडू आहेत, बिस्किट पण आहे, कारण श्रीमाताजींनी सगळ्यांना चहा पाजला होता ना, तर नक्कीच आपल्यालाही चहा मिळणार आहे. आता काकूंनी जे अनुभव सांगितलेले आहे, काकूंना जो 1976 आणि 2008 पर्यंत श्रीमाताजींच्या साकार स्वरूपात म्हणजे अनुभव लाभला आणि श्रीमाताजींची सेवा काकूंना करायला मिळाली. हे खरोखरच म्हणजे अपरंपार आहे. श्रीमाताजींची लीला अपरंपार आहे आणि श्रीमाताजींचा साथ ज्यांना मिळाला, त्यांची किती कौतुक करावं किंवा किती प्रशंसा करावी हे म्हणजे आपले शब्द थिटे पडतील आहे. काकूंनी एकापेक्षा एक, एक नाही, 2 नाही, 3 नाही, किती सारे अनुभव सांगितले की ज्यातून श्रीमाताजींचा आणि आपल्या अगदी मधुर गोड वाणीतून असं कुठे कुठे जाणवत होतं ना, की श्रीमाताजी तर नाही बोलत आहे, श्रीमाताजी तर नाही बोलत आहे. असं कुठे कुठे अनुभूती नक्कीच येत होती आणि खूप हृदय भरून येत होतं काकू. म्हणजे ज्यावेळी आपण सांगितलं ना, की श्रीमाताजींनी मांडीवर माझं डोकं ठेवलं आणि हात फिरवला. काय असावं हे? म्हणजे इतकं सौभाग्य एखाद्यांना लाभावं आणि त्या श्रीमाताजींनी म्हणजे काकू, मी तुम्हाला एवढीच विनंती करते, की आपण सगळ्यांना पर्सनली भेटावं. आम्हाला श्रीमाताजी भेटल्यागतच होईल. कारण इतके सुंदर अनुभव आपले काकू, इतकं एक एक असं हिऱ्यासारखं असं जपून ठेवावं, कुठेतरी त्याचं हे करावी. कारण काकू, आम्ही न पाहता आम्हाला हे अनुभव नाही आले, हे आम्हाला ऐकायला मिळतात आहे. काही गोष्टी आम्ही श्रीमातांच्या स्पीच मधनं ऐकतो आहे, म्हणून आम्हाला हे नोट डाऊन करावं लागलं. आणि आमचा जो आता नवीन पिढीचा जो कम्प्युटर आहे ना, तो जोपर्यंत उतरवत नाही ना, तोपर्यंत त्याच्यात ते काही फिट बसत नाही. म्हणून ती आम्हाला सवय झाली काकू. आम्ही सगळे नोट्स काढून घेतले, सगळ्या तुमच्या गमती-जमती आणि अगदी खरोखरच अमृततुल्य अनुभव म्हणा आणि हा इतका सुंदर खजिना आम्ही नोट डाऊन करून घेतला. आणि गुडघ्यांची जी गंमत सांगितली, की श्रीमातांचा गुडघा काकूंना सापडेना. काय बरं काकूंना आशीर्वाद मिळाले असेल श्रीमाताजींच्या गुडघ्यांना, श्रीचरणांना, श्रीमाताजींना कुठे-कुठे म्हणजे श्रीमाताजी केंजळे काकू स्पर्श करू शकतात आहे. गुडघा सापडेना. कारण आणि श्रीमाताजींनी त्यात सांगितलं, की देवी स्वरूप आहे. मी मनुष्य रूपात घेतलंय, म्हणून कुठलाही असं देवी जी असते तिचा कुठला असा एक अवयव नसतो, की ज्याला आपण स्पर्श करू शकतो. असे सुंदर, सुंदर अनुभव काकूंनी मला सारखं श्रीमाताजी येत आहे बरं. काकूंनी हे घेतले आपल्या याच्यातनं. काकूंच्या घरी श्रीमाताजींचं येणं, त्यानंतर अनवाणी पायांनी मुरमांमध्ये फिरणं, घराला नामकरण करणं. कुठून बरं एवढं म्हणजे हा असा जन्म काकू तुम्ही घेतलेला आहे, की खरंच याचं पारणं फेडं या जन्मात अशक्य आहे. आणि अशा अनेक आठवणी सांगितलेली आहे. आणि काकूंनी सांगताना एवढंच म्हटलं, की आमचं जे रूप आहे, म्हणजे जेव्हा केंजळे काकूंनी त्यांना म्हटलं, की किती तुम्ही श्रीमाताजी अखंड काम करत असता. त्यावरनं श्रीमाताजींनी वक्तव्य केलेलं, की आमचं जे काम होतं ते पूर्वी होतं, आजही आहे आणि यापुढेही अखंड सुरू राहणार आहे. म्हणजे एक-एक शब्दांचं श्रीमाताजी किती सुंदर स्पष्टीकरण द्यायचे आणि किती सुंदर भक्तांना आपल्या समजावून सांगायचा. आणि काकूंनी बोलताना हे आपल्याला अगदी महत्त्वपूर्ण एक अशी टिप दिलेली आहे, की श्रीमाताजी जे गिफ्ट आपल्या भक्ताला द्यायच्या, ते म्हणजे कुठलं? की सहजोगामध्ये कसं वागायचं, कसं बोलायचं,
हेच गिफ्ट होतं श्रीमाताजींचं. आणि हे गिफ्ट आपल्यालाही मिळालंय. श्रीमाताजी साकार स्वरूपात असो, निराकार स्वरूपात होतो. श्रीमाताजी आजही आपल्यासोबत असतात आणि याची अनुभूती आपल्याला येते. प्रत्यक्ष श्रीमाताजींनी केंजळे काकूंच्या पाठीवरून हा फोटोग्राफ्स देखील बघितलेले. पण आपल्याला सुद्धा बरेचदा अनुभूती होते, की श्रीमाताजी आपल्या डोक्यावर हात ठेवतायत. है ना? आपल्याला कुठेतरी स्पर्श करतात हे कधी-कधी असं जाणवतं आपल्याला माहिती का? आपली जेव्हा आपण दैनंदिनी जगत असतो, आपण खूप पझल्ड असतो, कधी-कधी आपल्याला खूप द्वंद्वात असतो. त्यावेळी ही अनुभूती आपल्याला येते. म्हणून श्रीमाताजी नाही ती संकल्पनाच नाहीये, अस्तित्वातच नाही. वारंवार हे देतच राहतात. म्हणून फक्त श्रीमाताजींप्रती आपल्याला काय हवंय? कृतज्ञता, समर्पण, भक्ती आणि विश्वास. एवढं जरी आपण श्रीमाताजींना दिलं ना, तरी पुरेसं आहे. श्रीमाताजी आपल्याला सगळं देणार आहे त्या बदल्यात. सगळं मिळणार आहे आपल्याला. नाही का? सगळं जे भौतिक, अभौतिक सुख आहे, आत्मिक, आध्यात्मिक उत्थान आहे, हे सर्व आपल्याला लाभणार आहे. त्यामुळे आपलं एवढंच आपलं समर्पण जे आहे ना, आपली जी भक्ती आहे ना, अगदी हृदयातून आपल्याला करायची. बस हे ठेवायचंय. बाकी सगळं विसरून जायचं हे करताना आणि करायचं. आणि सगळे आपण करतो म्हणूनच आज एवढी गर्दी इथे तुंबलेली. एवढे लोकं आलेलेत काकूंना ऐकायला. हे सगळं आपल्या अंगी आहे. हे आपल्याला बाणू द्यायचं आहे वारंवार आणि हे टिकवायचं देखील आहे. आणि ज्या काकूंना श्रीमाताजींनी स्वतः खुद्द अन्नपूर्णा, महालक्ष्मी, सरस्वती एवढंच नव्हे तर म्हणे, "काकू या जन्माची माझी शबरी आहे." है ना? असं बोलल्या. असं व्यक्तिमत्व नागपूरकरांना लाभणं यापेक्षा अहोभाग्य कोणतं आहे? नाही का? हे नागपूरकरांना लाभलं आणि की माताजींची आम्ही खूप खूप खरंच खूप हृदयातून ऋणी आहोत. खूप म्हणजे हे ऋण आम्ही कधीच फेडू शकणार नाही काकू, की तुम्ही आमच्या इथं आल्यात आणि आणि आपले अनुभव कथन आपण तुम्ही केलेलं, की आम्ही खूप ऋणी आहोत श्रीमाताजींचे. सोबतच आम्ही आपले सुद्धा ऋणी आहोत काकू. कारण आपण इथं आलात आणि आपले अनुभव आपल्याला जे लाभलं ते दुसऱ्यांपर्यंत पोहोचवणं पण गरजेचं असतं. त्या काकूंनी एवढं स्मरणात ठेवून आपल्यापर्यंत येऊ दिलं, आपल्यापर्यंत अगदी अ, प्रत्यक्ष म्हणजे जसं घडलं ना, असं अनुभव येत होता. आता सुवर्णाताई बोलली, की असं वाटत होतं, की श्रीमाताजी आल्यात, श्रीमाताजी आहेत, की इतकं तुम्ही आम्हाला इतकं सुंदर पद्धतीने ते वक्तव्य सांगितलेलं. बद्दल आपले खूप खूप हृदयातून आभार काकू. आणि आमचं हे अहोभाग्य लागलं. ज्यावेळी मी काकूंशी बोलत होते ना, मला असं वाटत होतं, की खूप ओल्ड पर्सनॅलिटी असेल काकू, खूप म्हाताऱ्या असतील, श्रीमाताजींच्या काळातल्या काकू, म्हणजे खूप. परंतु मी ज्यावेळी काकूंना बघितलं ना, काकू चालत आल्या आणि अशी उरभेट झाली. माझं सौभाग्य की काकूंशी उरभेट झाली. अगदी तरुण दिसले मला काकू. मलाच आश्चर्य वाटलं, की अरे काकू तर खूप तरुण आहेत. आणि हे सगळे आशीर्वाद बरं का केंजळे काकूंचेच श्रीमाताजींचेच आहे केंजळे काकूंना लाभलेले. आणि म्हणून काकू खूप खूप पुन्हा एकदा धन्यवाद. आणि डॉक्टर हेमंत दादा काकूंचे पुत्र, जे काकूंना काकू, काका असं संबोधत होते. म्हणजे बघा हे संबोधणं म्हणजे काय, की जे संपूर्ण सामूहिकतेला हवं आहे ना, ते मिळावं. म्हणजे ही समर्पण भावच आहे हा यातही, की त्यांनी कुठेच आई म्हटलेलं नाही, बाबा म्हटलेलं नाही. ही समर्पणता असणं फार गरजेचं आहे. तर ही दादांच्या शब्दातून आम्हाला वारंवार जाणवली. आणि काकूंनी जी माहिती आम्हाला इत्थंभूत दिली, त्याचं पूरक म्हणून सप्लिमेंट दादांनी इतकं सुंदर पद्धतीने विस्तृत केलेलं. त्याबद्दल दादांचे पण खूप खूप मनातून आभार, की काकूंना तुम्ही इथवर आणलं आणि हे आम्हाला सुंदर असं अमृततुल्य अनुभवांचा खजिना दिला. दादा खूप खूप आपले आभार आहेत. त्यानंतर आता टी ब्रेक होणार आहे. सगळ्यांनी 10 ते 15 मिनिटात प्लीज थोडं फ्रेश होऊन, रिफ्रेश होऊन इथे बसायचं आहे.